की ज्यांना तुम्ही शिकवलंय, म्हणजे अगदी कलाकार आहेत, पॉलिटिशियन्स आहेत, काही असे डॉन लोक आहेत, म्हणजे अगदी भाषण कसं करायचं, मराठी कसं बोलायचं, असं बरंच काही काही शिकवलेलं आहे. अजूनही लोकांना असंच वाटतं की आवाज तर आपल्याला आहेच, मग आता हे व्हॉइस कल्चर शिकण्यामध्ये कशाला उगाच पैसे आणि वेळ फुकट घालवायचा, आपण चांगलंच बोलतोय. म्हणजे वेलण कसं इथे बघा ना, हा एरिया कसा आहे, इथे वडापाव सुद्धा मिळत नाही आणि ह्या अर्जुनला म्हणे काही कळत नाही वडापाव वगैरे काय ते कारण अर्जुन साऊथमध्ये राहिलेला होता. बाकी सगळ्यांना मराठी कळायचं, अर्जुनला मराठी कळत नसे. एक दिवस सकाळी ट्युशनला म्हणून मी तिकडे गेलो, GPOच्या जवळ गेलो तर पोलिसांनी रस्ता अडवलेला होता. तर मी एका हवालदाराला म्हटलं, का हो साहेब काय झालं? म्हणजे रात्री फायरिंग झालं इथे. तो एका प्रसिद्ध गुंडाचा, म्हणजे खरं सांगायचं तर खूप प्रसिद्ध गुंडाचा एकुलता एक मुलगा होता आणि त्याला शिकवायला मी जात होतो हे मला नंतर कळलं. आवाजाचं प्रशिक्षण हे सगळं विनोदी प्रशिक्षण आहे. शोलेमधले आपण गब्बर सिंगचे डायलॉग संस्कृतमधनं बोलूया. आपल्या बिल्डिंग खाली येणारा भंगारवाला, शादी. एक डायलॉग वेगवेगळ्या पद्धतीने म्हणा, कुठलाही. बरं, आपण खेळ खेळूया का? माझ्याबरोबर. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज एक खास पाहुणे आलेले आहेत, दीपक वेलणकरजी. त्यांना व्हॉइस गुरु म्हणतात आणि ते आवाजावर संस्कार कसे करायचे हे शिकवतात. त्यांनी मला आवाजाची पोत कशी असावी, व्हॉल्यूम कसा असावा, ह्या विषयावर आम्ही चर्चा तर केलीच, पण त्याचबरोबर आवाज हा मनातून पहिले कसा उमटतो किंवा भावनांचं प्रतिबिंब कसं पडतं आणि वेगवेगळ्या कारणासाठी, म्हणजे अगदी आपण चिडलो असलो तर, आपण दुःखी असलो तर कसा बरं आवाज वापरायचा हे तर सांगितलंच, पण त्याचबरोबर मलासुद्धा काही डायलॉग बोलायला लावले. खूप मजा आली मला आणि मला खात्री आहे तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल. तर चला आपण बघूया हा एपिसोड. नमस्कार दीपकजी, तुम्ही आज सर्व काहीमध्ये आलात त्याबद्दल नमस्कार. तुमचं खूप खूप आभार आहे. आणि माझा हा बहुमान आहे, आमच्या चॅनलचा हा बहुमान आहे की तुम्ही आज इकडे आलेले आहात. अरे बापरे, फारच मोठे शब्द वापरू नका, मी साधा माणूस आहे. नाही नाही नाही, तुम्ही आता साधा माणूस म्हणता, पण माझ्या दृष्टीने तुम्ही इतक्या विषयांचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे तुमच्याशी बोलताना मला 10-12च गोष्टी कळल्या. म्हणजे योगासनं, पामिस्ट्री, ॲस्ट्रॉलॉजी, नाटक, संगीत, डबिंग आणि आवाजाचं प्रशिक्षण, असं इतक्या विविध क्षेत्रांमध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवलेलं आहे. आणि भरपूर सेलिब्रिटीजना, म्हणजे अगदी कलाकार आहेत, काही पॉलिटिशियन्स आहेत, काही गुंड असे देखील डॉन आहेत. लोक आहेत की ज्यांना तुम्ही शिकवलंय. आपण गुंड नाही म्हणायचं, आपण समाजसेवक म्हणायचं. समाजसेवा. तर अशा लोकांना तुम्ही, म्हणजे अगदी भाषण कसं करायचं, मराठी कसं बोलायचं, असं बरंच काही काही शिकवलेलं आहे. तर ते कसं काय तुम्ही जमवता? कारण एक दडपण येतं ना एवढ्या सगळ्या सेलिब्रिटीजना जेव्हा आपण शिकवायला जातो आणि तुम्ही ते लीलया करता. तर अशा काही गमती-जमती सांगा ना आम्हाला. जरूर, पण असं मी काही असं ठरवून काही केलं नव्हतं. म्हणजे आपण हे शिकायला पाहिजे पुढे जाऊन आणि मग आपण सेलिब्रिटींना शिकवावं किंवा या क्षेत्रात आपण पुढे जावं, असं मी खरं सांगायचं तर काहीच केलं नव्हतं. कसलंही वेळापत्रक नाही आणि कसलंही गणित नाही. पण मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, अशा पद्धतीने असं आपण म्हणूया की जे आलं समोर ते करत गेलो आणि ते झोकून करत गेलो समाव. तर त्यामुळे एक फायदा झाला की चांगले लोक भेटले, चांगल्या लोकांच्या सानिध्यात जायला मिळालं. नंतर मग मी मिळवलेल्या ज्ञानाचा फायदा आपण दुसऱ्यांना दिला पाहिजे, कारण आपण आपल्यापुरतं ठेवता कामा नये असं म्हणून ते वाटायला लागलो, म्हणजे शिकवायला लागलो. त्यामुळे आणखीन लोक चांगले चांगले भेटत गेले. मग बरे वाईट बरेच चांगले चांगले अनुभव आले. म्हणजे अपेक्षितच नव्हते अशा लोकांशी सुद्धा भेटणं झालं. नाहीतर मी गिरगावमध्ये राहतो आणि चुकूनसा मी श्रीदेवीला कधी आयुष्यात भेटेन असं मला वाटलं नव्हतं. पण झालं असं की मी डबिंग पण करायचो, कॉपी रायटिंग करायचो. तर एकदा गौतम राजाध्यक्षांनी मला फोन केला आणि मला म्हणाला की एका लोकप्रिय नटीला तुला मराठी शिकवायला जमेल का? तर म्हटलं जमेल. कोण आहेत? नाही म्हणे, मी सांगत नाही, तुला घेऊन जातो. म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. ते चौपाटीलाच राहायचे आणि ते मला घेऊन गेले. समोर बघतो तो श्रीदेवी, म्हणजे पडद्यावरची श्रीदेवी आपण पाहिलेली आहे, पण ती प्रत्यक्षात फारच वेगळी दिसत होती. आणि मग त्यांनी सांगितलं तिला की हे असं असं दीपक वेलणकर आहेत, हे मराठी शिकवायला तुला आलेले आहेत म्हणून. तर ती झटकन पायाच पडली आणि मला ते अनपेक्षितच होतं की एवढी मोठी कलावंत आणि ती माझ्यासारख्या माणसाला का ती एकदम, म्हणजे मी एकही धडा तिला न शिकवता सुद्धा का पाया पडते. पण त्यावरती ती म्हणाली की आमच्यामध्ये गुरु म्हटलं की आम्ही त्याच्या पाया पडतो, मग ते शिकवणं वगैरे ते नंतरचं होईल.
आणि मी तिला मराठी अशासाठी शिकवायचो की एक चहाची कंपनी होती आणि त्यांनी असा ब्लेंड तयार केला होता, म्हणजे प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळे ब्लेंड त्यांनी तयार केले होते की एकच चहा असतो तो वेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर त्याची चव आणखीन वेगळी लागायला लागते. याचं कारण तिथलं मूळ पाणी. तेव्हा पाण्यामुळे चव बदलते आणि हे आपल्यालाही माहिती आहे की कुळथाचं पिठलं कोकणामध्ये खाणं आणि मुंबईमध्ये खाणं याच्यात फार जमीन आसमानाचा फरक आहे. कारण त्या कोकणातल्या पाण्याची चव वेगळी आहे. तर तसं राज्य बदललं तरीसुद्धा चहाची चव बदलू नये म्हणून त्यांनी अख्ख्या देशामधल्या सगळ्या राज्यांमधल्या परंपरा म्हणा, पोशाख म्हणा हे लक्षात घेऊन आणि संवाद हे लक्षात घेऊन जाहिराती तयार करायचं ठरवलं होतं. आणि त्यावेळेला मराठी जाहिराती करायच्या होत्या आणि म्हणून तिला मराठी शिकायचं होतं की शिकवायचं. म्हणजे वास्तविक तिने तिच्या भाषेमध्ये लिहून ते संवाद सहज म्हणू शकली असती, पण त्यासाठी मराठी शिकायचा तिचा अट्टाहास होता की नाही मला ते अचूक आलंच पाहिजे. आणि तेव्हा कळलं की ही माणसं मोठी का होतात याचं कारण त्यांच्याकडे त्या अचूकतेने काम करण्याची किंवा जिज्ञासा असते त्यांच्यामध्ये. हे आपण शिकलं पाहिजे असं त्यांना वाटत असतं. हे चालवून घेऊया वगैरे असं नसतं त्यांच्यात. तर त्यामुळे ते मोठे होतात. तर तसा हा एक अनुभव आला, तिला शिकवलं आणि मग मला म्हणाले की तुम्ही शूटिंगच्या वेळेला जर आलात तर बरं होईल, म्हणजे मला अडलं तर तुम्ही सांगाल. बरं आहे म्हटलं ठीक आहे. मग मी गेलो नटराज स्टुडिओमध्ये, तेव्हा शूटिंग होतं तिचं. आणि अक्षरशः म्हणजे मी बघून वेडा झालो की एक मोठं टेबल होतं आणि त्या टेबलावरती बऱ्याच पैठण्या अशा ठेवल्या होत्या. आणि तिने येऊन नाही हा कलर जरा गॉडी आहे, याचे काठच चांगले नाही आहे असं म्हणजे पैठणी रिजेक्ट करणारी बाई मी बघितली आहे की अनेक पैठण्या मांडलेल्या आहेत आणि सगळ्याच चांगल्या होत्या खरं सांगायचं तर. म्हणजे मी पुरुष असून सुद्धा त्या मोहात पडलो होतो की अरे ही फार सुंदर दिसते पैठणी. पण ती रिजेक्ट करत होती आणि मग शेवटी तिला एक पैठणी आवडली. ती नेसून ते शूटिंग झालं. दिवसभराचं शूटिंग होतं आणि फार आनंददायी असा अनुभव होता. म्हणजे हा अनुभव क्वचितच कोणाच्या नशिबामध्ये येईल आणि तो केवळ मराठी भाषेमुळे माझ्या नशिबात आला असं मी मानतो. तसं योगासनं शिकवायचो त्यावेळेला वेगवेगळ्या लोकांना, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना शिकवण्याचा एक अनुभव मिळाला किंवा मला संधी मिळाली असं म्हणूया. त्यामध्ये राजकारणी तर होतेच. एक तर राजकारणी असे आहेत की त्यांचा मी जसा फॅमिली डॉक्टर असतो तसा मी फॅमिली योगा टीचर होतो. म्हणजे त्यांच्याकडे गेल्यावरती त्यांच्या आईला शिकवायचं, बायकोला शिकवायचं, दोन्ही मुलांना शिकवायचं, भावाला शिकवायचं, त्याच्या मुलाला शिकवायचं, बहिणीला शिकवायचं, तिच्या मुलीला, सगळ्यांनाच शिकवायचो मी योगासनं. आणि म्हणजे रोज त्यांच्या घरी माझं जाणं असायचं त्याच्यामुळे. कारण 3 दिवस ह्यांना शिकवायचो, 3 दिवस त्यांना शिकवायचो वगैरे असं फार गमतीदार अनुभव होता. दुसरे एक राजकारणातले होते ते मुस्लिम होते आणि त्यांच्याकडे सकाळच्या वेळामध्ये माझी ट्युशन असायची. काय नाव? नाव घेणं आवश्यक असेल तर सांगतो, पण अदरवाईज नाही, पण काही हरकत नाही. योगासनच शिकवतात. योगासनं मी शिकवायचो आणि 6 वाजता माझी ट्युशन असायची आणि मी आंघोळ वगैरे करून, पूजा करून, गंधबिंध लावून जायचो त्यांच्याकडे. तर मला असं कधी मनात वाटलं नाही की आपण एका मुसलमानाच्या घरी जातोय सकाळी गंधबिंध लावून, तर त्याला आवडेल की नाही वगैरे. तर तो अगदी प्रामाणिकपणे ट्रॅक पॅन्ट वगैरे घालून तयार असायचा आणि मग योगासनं करायचो. 1 तास झाली की मग बाहेर आल्यावरती त्याला भेटायला आलेले लोक असायचे, ते सगळे बरेचसे मुसलमान असायचे आणि ते बघत बसायचे माझ्याकडे की हा सकाळी सकाळी कोण माणूस यांच्या घरी आला आहे गंधबिंध लावून आणि यांच्याकडे काय काम असतं याचं रोज सकाळी. म्हणजे खाली पोलीस त्याच्या तैनातीत असायचे संरक्षणासाठी. त्यांनाही सुरुवातीला असं वाटलं की हा कोण आला आहे हिंदू माणूस गंध लावून आज सकाळी यांच्याकडे. मग नंतर जेव्हा त्यांना कळलं की हा योगासनं शिकवायला येतात गुरुजी, मग ते फार आदराने वागायला लागले माझ्याशी. तर असेही काही प्रसंग आले. एक तर प्रसंग असा आला की मी त्यावेळेला कैवल्यधाममध्ये काम करायचो. म्हणजे मी शिकलो मुळामध्ये कैवल्यधाम लोणावळ्याला आणि नंतर मी काम करायचो कैवल्यधाम मरीन ड्राईव्हला, चौपाटीला. तर तिथे एक गृहस्थ आमचे मेंबर होते आणि असे छोटेसे एक 5 फूट उंचीचे असतील फार फार तर. टोपी वगैरे घालायचे, गळ्यामध्ये वारकरी संप्रदायाचे असल्याकारणाने तुळशीची माळ. ते एक दिवस माझ्या टेबलपाशी आले आणि मला म्हणाले, सर तुम्ही घरी जाऊन शिकवता का? म्हटलं हो शिकवतो. तर म्हणे मग आमचे साहेब आहेत त्यांना जरा त्रास आहे, तर तुम्ही जरा शिकवायला आलात तर बरं होईल. तर म्हणजे ठीक आहे जाऊया आपण त्यांच्याकडे. म्हणे मग उद्या येतो, उद्या तुमचं ऑफिस संपलं की आपण जाऊया. 2 शिफ्टमध्ये माझं ऑफिस असायचं, म्हणजे सकाळपासून एक 10:30 वाजेपर्यंत आणि नंतर मग परत संध्याकाळी. तर म्हटलं ठीक आहे. 10:30 वाजता मर्सिडीज बेन्झ घेऊन आले ते गृहस्थ. तर मला कळेना कोण एवढा VIP माणूस आहे मर्सिडीज घेऊन मला न्यायला आला आहे. तर त्यांच्याबरोबर गेलो आणि गाडी मर्सिडीज बेन्झ त्या रस्त्याने निघाली, पुढे गेली आणि त्यानंतर फ्लायओव्हर आहे तिकडे. फ्लायओव्हर उतरतो प्रिन्सेस स्ट्रीटला म्हणजे विटीच्या दिशेने.
तिथे जेव्हा चढली तेव्हा मला प्रश्न पडला, की ह्या एरियामध्ये आता असा श्रीमंत माणूस कोण आहे, की जो घरी बोलवून योगासनं करायला कोणाला बोलवेल. तर तशी गाडी पुढे गेली, व्हीटी आली. म्हटलं आता व्हीटी एरियामध्ये तर कोणी नाही आहे. जी-पी-ओ आला. जी-पी-ओवरनं जेव्हा उजवीकडे गाडी वळली, त्यावेळेला म्हटलं इथे तर नक्कीच एवढा श्रीमंत माणूस राहत नाही. म्हणजे श्रीमंतांच्या घरी मी शिकवायला जायचो अगदी पेडर रोडला, कारमायकल रोडला वगैरे सगळीकडे किंवा कफ परेडला. तर आता हे जरा श्रीमंत लोकवस्तीचे भाग आहेत मुंबईतले, दक्षिण मुंबईतले. तर तिथे जायचो. पण इथे कोण राहत असेल, तर एका हॉटेलमध्ये घेऊन गेला. दुसऱ्या मजल्यावरती एका सांकेतिक पद्धतीने दरवाजावरती थाप मारली. सिक्रेट सगळं हां, सिक्रेट सगळं मिशन. सिक्रेसीच होती सगळी आणि संशयास्पदच होतं वातावरण सगळं. मग दरवाजा उघडला गेला. आतमध्ये कसा काळा कभिन्न उंच माणूस, गळ्यामध्ये खूप सोन्याच्या चेन वगैरे असं. तर मला म्हणाला, "ये गुरुजी को लेके आए हैं," त्याला म्हणाला. तर तोही असाच, तोही लगेच पाया पडला. तर मला कळेना की हा कोण आहे. तर मी म्हटलं, "कोण आहे?" तर म्हणे, "राजू म्हणतात त्यांना." म्हटलं, "ठीक आहे, राजू तर राजू, आपल्याला काय." पण म्हटलं, "इथे कुठे राहत आहेत, या हॉटेलमध्ये कुठे राहत आहेत?" तर मग असं शिकवत होतो आणि मग काही दिवसांनी मैत्री होती आपली विद्यार्थ्यांबरोबर. हळूहळू तो म्हणाला, "माझं खरं नाव राजन आहे," वगैरे असं अच्छा. म्हणाला. म्हणजे मग म्हटलं, "मग कळलं. तुम्ही इथे का राहता? तुम्ही घरी का नाही राहत?" तर नाही, माझं माझं रात्री उशिरापर्यंत डॉकमध्ये वगैरे काम असतं. तर त्यामुळे मला ते बरं पडतं. सकाळपर्यंत उशिरापर्यंत चालतं ते. बरं म्हटलं ठीक आहे. आणि एक दिवस सकाळी ट्युशनला म्हणून मी तिकडे गेलो. जी-पी-ओच्या जवळ गेलो तर पोलिसांनी रस्ता अडवलेला होता. सबंध पोलीस लागलेले होते आणि गाड्या होत्या. तर मी एका हवालदाराला म्हटलं, "का हो साहेब, काय झालं?" म्हणे, "रात्री फायरिंग झालं इथे. तर त्यामुळे आता इथे अलाउड नाही आहे आतमध्ये जायला." म्हटलं, "बरं आहे." यू टर्न मारला आणि गेलो. नंतर मला कळलं, की तो एका प्रसिद्ध गुंडाचा, म्हणजे खरं सांगायचं तर कुप्रसिद्ध गुंडाचा एकुलता एक मुलगा होता आणि त्याला शिकवायला मी जात होतो हे मला नंतर कळलं. म्हणजे एकदा दोनदा तर अशी वेळ आली, की मी गेलो आणि नेमका तो नव्हता रूमवरती. तर माझी फेरी फुकट गेली. तर मी दुसऱ्या वेळेला त्याला म्हटलं, की "बाबा तू जर नसशील तर मला अगोदर सांगत जा." म्हणे, "मग तुमचा नंबर काय?" तर आपल्याकडे कुठे टेलिफोन वगैरे त्यावेळेला. तर त्यावेळेला त्याच्याकडे मोबाईल फोन होते. ते कंपास बॉक्सच्या आकाराचे हो, मोबाईल फोन हो, होते आणि ₹16 इनकमिंग, आउटगोईंग वगैरे हो. अशी होती ना परत. तर एक फोन माझ्यासमोर ठेवला आणि म्हणाला, "हा घेऊन जा तुम्ही." तर म्हटलं, कशाला?" "नाही," म्हणे, "मला बरं पडेल ना तुम्हाला कळवायला." म्हटलं, "नको बाबा, हे काहीतरी." म्हणजे आपला एक विचार असतो ना, आपण उगाचच्या उगाच एवढा मोठा फोन घेऊन करणार आहोत कोणाला आपण आणि बोलणार आहोत कोणाशी. तर असे शिकार अनुभव यामुळे आले. एका पायलटला मी सिंगापूर एअरलाईन्सच्या एका पायलटला मी शिकवायचो. तो नेहमी आला की ताजमध्ये उतरायचा आणि मग मला तो अगोदर फोन केलेला असायचा त्याच्या असिस्टंटनी, की सर येत आहेत म्हणून. मग दुसऱ्या दिवशी मी त्याला शिकवायला जायचो. तर असं काय, झुबिन मेहता आपला म्युझिक मधला मास्टर हो, जगभरामध्ये ज्याचं नाव हो, प्रसिद्ध हो. आहे. तर झुबिन मेहताच्या ग्रुपमधल्या 4 जणींना मी ताजमहाल हॉटेलमध्ये योगासनं शिकवायला जायचो. त्यावेळेपासून तुम्ही म्हणजे शिकवता. हो. जुबिन मेहता मुंबईमध्ये त्याचा ऑर्केस्ट्रा आला, की त्या 4 जणी माझ्याकडे रेग्युलर आणि इतकं डिव्होटेडली शिकायच्या त्या. म्हणजे असं वाटायचं, की खरंच आपल्या माणसांना आपलं ज्ञान आहे, आपल्याकडचं खरं म्हणजे योगशास्त्र आहे. पण आजारी पडल्याशिवाय आपल्याला आठवण होत नाही. आणि त्या का शिकायच्या? तर त्या व्हायोलिनिस्ट होत्या आणि त्यांना मान अशी तिरकी ठेवावी लागायची. तर त्यामुळे त्यांना मानेला इथे फार त्रास व्हायचा, इथे दोन्ही बाजूला. तर तो त्रास जावा याच्यासाठी त्या योगासनं शिकायला सुरुवात त्यांनी केली होती. त्यांना कोणीतरी सांगितलं, की योगासनांमुळे फायदा होईल औषधं घेण्यापेक्षा. कारण ते ट्रँक्विलायझर्स वगैरे काहीतरी देणार, पेन किलर देणार. हो. तर त्यापेक्षा म्हणे तुम्ही योगासनं सुरू करा आणि म्हणून त्या माझ्याकडे शिकवत होत्या. म्हणजे असे खूप अनुभव आले त्यामध्ये. आणि तुम्ही मला वाटतं फिल्मी लोकांबद्दल बरोबर खूप काम केलं आहे ना, म्हणजे कलाकार की ज्यांना म्हणजे तुम्ही एक सांगितलं श्रीदेवी. हो. श्रीदेवी आहे. अर्जुन रामपालला मी शिकवायचो. हो. हो, अर्जुन रामपाल. पण ही मंडळी कसं आहे, काही जणं घरी शिकायची, काही जणं त्यांना ते आवडत नाही घरी शिकणं. म्हणजे आजूबाजूला चर्चा होते, की कोण आहेत हे, कोण रोज येतात यांच्याकडे वगैरे अशी. नाही म्हटलं तरी सिक्युरिटीवाला असतो किंवा लिफ्टवाला असतो, त्याला कळतं आणि मग ते सगळ्यांना कळतं. म्हणून मग त्यांनी हयातमध्ये रूम बुक केली होती कलिनाला आणि मी हयातमध्ये जाऊन त्याला शिकवायचो. मग एकदा त्याची बायको आली, त्याची बायको म्हणजे पर्सेस खंबाटा, तर ती आली आणि मग ती तर स्वच्छ मराठी बोलायची. ती खोदादात सर्कलला राहिलेली, पारसी कॉलनीमध्ये.
त्यामुळे तिचं आणि माझं खूप सूर जुळायचे, कारण ती स्वच्छ मराठी पण बोलायची आणि तिची आवड पण अगदी अशी म्हणजे वेलणकर सर इथे बघा ना हा एरिया कसा आहे, इथे वडापावसुद्धा मिळत नाही आणि या अर्जुनला म्हणे काही कळत नाही वडापाव वगैरे काय ते. कारण अर्जुन साऊथमध्ये राहिलेला होता. त्याचे वडील मिलिटरीमध्ये होते त्यामुळे. पण त्याच्या घरामध्ये बाकी सगळ्यांना मराठी कळायचं, अर्जुनला मराठी कळत नसे. आणि त्याला चित्रपटामध्ये भूमिका होती ती एका मराठी माणसाची होती, तर त्यामुळे त्याला अ, मराठी भाषा, तो लहेजा, ते कसं बोलतात तसं मला शिकवा. तुमचं मराठी आहे ते बरोबर आहे, पण मला त्याच्या स्टाईलचं मराठी शिकवा कुठला वगैरे. पिक्चर हा? पिक्चरचं नाव मला आठवत नाही, परंतु अ, तोही असाच कुप्रसिद्ध माणूस होता आणि त्याच्यामुळे मग मला त्याचाही अभ्यास करावा लागला, की त्याच्या अवेलेबल फिल्म्स वगैरे मला म्हटलं दे. मग मी त्याचं बोलणं ऐकतो आणि तुला सांगतो, की हा माणूस कसं मराठी बोलेल, तसं तुला शिकवतो. मग त्याप्रमाणे मी ते शिकवलं. पण त्या अशी गमती-जमती अशा चिकार म्हणजे असे अनुभव मिळत गेले आणि हे कधी ठरवून आलेले असे नव्हतेच. ते आले वाट्यामध्ये आणि मी ते घेत गेलो. खूप छान. तर आता तुम्ही प्रसिद्ध आहात मला वाटतं व्हॉईस गुरु म्हणून. म्हणजे जे व्हॉईस मॉड्युलेशन, व्हॉईस कल्चर शिकवतात. तर हे व्हॉईस कल्चर काय आहे? किंवा तुम्ही जे आवाजाचं प्रशिक्षण देतात, म्हणजे आपण म्हणतो ना, की आवाज ही एक दैवी देणगी आहे. म्हणजे मी तर असा कधी विचारच नव्हता केला, की आपण ॲक्चुअली आपण जन्मतःच जो गळा घेऊन येतो, तो आपला कायम राहतो. मग खरंच तो आपण आवाज ट्रेन करू शकतो का? म्हणजे आवाज तुम्ही मला मागे म्हणाला होतात, की कथाकथन काय किंवा कॉमेंट्री काय? नाटकासाठी तुम्ही कितीतरी जणांना शिकवलेलं आहे. ते संवाद कसे करायचे, भाषण कसं द्यायचं. तर हे प्रशिक्षण तुम्ही कसं देता? मुळात आधी आपण आवाज म्हणजे काय किंवा आवाजाचं प्रशिक्षण का आवश्यक आहे किंवा ते कसं असतं त्याच्याविषयी थोडंसं बोलतो आणि मग नंतर त्या तुमच्या दुसऱ्या प्रश्नावरती येतो. आवाज म्हणजे व्हॉईस आपल्याला माहिती आहे आणि त्याचं इंग्रजी नाव बघितलं की व्हॉईस कल्चर असं त्याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. तर व्हॉईसचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे आवाज. पण केवळ आवाज म्हणजे एक भांड्यावर भांडं आपटल्यावरती सुद्धा आवाज होतो. तो आवाज नाही आहे. हा मानवी कंठामधनं येणारा आवाज आहे. म्हणजे त्याला वाचा म्हणू शकतो आपण किंवा ध्वनी असं म्हणू शकतो. आणि कल्चर म्हणजे संस्कृती. संस्कृती येते कशातून? तर वेगवेगळ्या संस्कारातून येते. गुढीपाडव्याला आपण शोभायात्रेमध्ये सहभागी व्हायचं हे कुठल्याही पुस्तकात लिहिलेलं नाही आहे. पण ती संस्कृती म्हणून आता तयार झाली की नाही? ते संस्कार होते की नटून-थटून बाहेर पडायचं. मग आता एकत्र बाहेर पडायचं. मग आता गुढीपाडवा म्हटलं की बाहेर पडायचंच. हे जे झालं आहे, ते संस्कारातून ती संस्कृती येते. थोडक्यात सांगायचं म्हणजे आवाजावरती करायचे संस्कार म्हणजे व्हॉईस कल्चर. आता हे संस्कार दोन माध्यमात किंवा पातळींवरती करावे लागतात. पहिले म्हणजे शारीरिक पातळीवरती. याचं कारण गळ्यातून बाहेर पडणारा ध्वनी म्हणजे आपलं शरीर काम करणार आहे त्याच्यामध्ये. गळा काम करणारे, जीभ काम करणारे, ओठ आहेत, गाल आहेत, छातीचा भाग वरचा, पाठीचा भाग वरचा, मान, गळा हे सगळे अवयव तुम्हाला आवाज निर्मितीमध्ये मदत करतात. त्यामुळे त्यांना सुदृढ कसं ठेवायचं किंवा त्यामध्ये काही उणीव असेल तर ती दूर कशी करायची हा भाग शारीरिक व्यायामामध्ये येतो. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा म्हणजे मानसिक भाग. याचं कारण आवाज जरी गळ्यातून बाहेर पडत असला तरी ते त्याचं एक्झिक्युशन आहे. तो तयार कुठे होतो तर तो मनामध्ये तयार होतो. माझ्या मनात जर असेल की अमुक एक आवाज काढावा तरच माझा गळा तसं एक्झिक्युशन करतो, खरंच? अदरवाईज नाही. हो, मी एक उदाहरण देईन की तुम्ही पार्ल्यातले आहात, तुम्ही खूप दिवसांनी पार्ल्यामध्ये गेलात आणि समोरून एखादी तुमची बालमैत्रीण येताना तुम्हाला दिसली की जिची आणि तुमची खास मैत्री होती, म्हणजे एका बेंचवरती तुम्ही बसत होतात 10वीपर्यंत, तर तुमची पहिली रिॲक्शन कशी असेल तिला बघितल्यावर? अहो, किती दिवसांनी भेटलीस? एक्झॅक्टली. अगं किती दिवसांनी भेटलीस अशी असेल. समजा ती व्यक्ती तुमच्या वर्गात नव्हती, दुसऱ्या शेजारच्या वर्गामध्ये होती. पण तुम्हाला हे माहिती आहे की तुमच्याच शाळेमध्ये होती. तर ती रिॲक्शन कशी असेल? मग मी तिला म्हणेन, "अगं काय म्हणतेस? खूप दिवसांनी दिसलीस." बरं तुमच्याच वर्गात होती, तुमच्याच बाजूला बसायची, पण तुम्हाला रोज छळायची. "अच्छा, तू इथे कशी?" एवढंही नाही करणार. मी तर असेन तर मी मी तर एवढंच करेन. काय कसं काय? बरं आहे एवढं ना. म्हणजे हां, म्हणजे चेहऱ्यानेच व्यक्त करीन. आता यावेळेला तुमची फुफ्फुसं काम करत नव्हती? होती. तुमचं स्वरयंत्र काम करत नव्हतं? होतं. पण मग तुम्ही आवाज का नाही काढलात? तुम्ही का नाही बोललात? कारण तुमच्या मनाने सांगितलं की ह्या व्यक्तीशी भरभरून बोल, या व्यक्तीशी बरं बोल आणि या व्यक्तीशी अजिबात बोलू नको. मन आपल्याला सांगत असतं की आवाज कसा काढ. त्यामुळे बऱ्याच वेळेला आवाजाचे जे दोष असतात, तर त्याचं थेट रिलेशन हे मनाशी मला आढळून आलेलं आहे. आणि मानसिक पातळीवरती ज्यावेळेला त्या विद्यार्थ्याला
बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो त्यावेळेला त्याचा आवाज आपोआप सुधारायला लागतो, कारण तो बिघडलेला नसतोच. ते मनाने त्यांना तसा काढायला दिलेला नसतो, म्हणून तो गळ्यातनं येत नाही. एक छान अनुभव मी तुम्हाला सांगतो. मी नाव नाही सांगणार त्या व्यक्तीचं, कारण थोडंसं अपमानकारक होईल म्हणून. पण एक विद्यार्थिनी माझ्याकडे यायची आणि ती बोलायला लागली ना, की तिच्या व्हॉईस आफ्टर व्हॉईस ज्याला म्हणतात, म्हणजे आवाजानंतर येणारा आवाज, प्रतिध्वनी नाही तर आवाजाच्या मागून येणारा आवाज, म्हणजे कशा आहात, काय म्हणता, आता हा जो हा आवाज आहे ना, याला आवाजानंतर येणारा आवाज असं आम्ही म्हणतो, रेंगाळणारा. तर तो सतत आवाज तिच्या गळ्यातनं बोलायला लागली की ती तसंच बोलायची आणि त्यामुळे तिचं प्रमोशन रोखलं गेलं होतं. ती एका इन्शुरन्स कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवरती होती आणि आणखीन वरच्या पोस्टवरती तिची नियुक्ती होणार होती, पण केवळ या एका दोषामुळे ते अडून राहिलं होतं काम. तर मग ती माझ्याकडे यायला लागली आणि एक 4-5 लेक्चर्स नंतर तिच्यामध्ये फरक पडायला लागला, बऱ्यापैकी मोकळा व्हायला लागला आवाज. आणि एक दिवस माझंच काहीतरी काम होतं इन्शुरन्सचं, म्हणून मी तिला फोन लावला. तर परत ते काय म्हणता, सर कसे आहात असं म्हणायला लागली. तर मला कळेना की वर्गामध्ये जी मुलगी व्यवस्थित बोलायला लागली आहे ती ऑफिसमध्ये गेल्यावरती असं का बोलते, म्हणजे काहीतरी वेगळं कारण आहे ह्याच्यामागे. ते शोधावं लागतं आणि त्याला किती दिवस लागतील हे सांगता येत नाही, कारण समोरचा माणूस जोपर्यंत खुलत नाही, त्याला आपण जोपर्यंत मोकळा करत नाही तोपर्यंत तो बोलणार नाही. मग मी तिला सरळ विचारलं, म्हटलं असं का, वर्गात तू चांगलं बोलतेस आणि त्या दिवशी ऑफिसमध्ये मी तुला फोन केला त्यावेळेला तो पुन्हा आवाज यायला लागला, रडायला लागली. मला म्हणाली माझा 3 वेळा डिव्होर्स झालेला आहे, तर मला सारखी भीती वाटते की समोरचा माणूस मला ह्याच विषयी काहीतरी विचारेल आणि त्या भीतीपोटी माझा आवाज असाच यायला लागतो. तर म्हटलं घाबरायचं काही कारण नाही आहे, डिव्होर्स झाला तो तुझ्याचमुळे झाला असं मानण्याचं काय कारण आहे. झाला असेल, परिस्थिती तशी निर्माण झाली असेल आणि त्यामुळे झाला आहे, तर त्यामुळे तू स्वतःच्या अंगाला का चिकटवून घेतेस, तुझ्या करिअरवरती त्याचा परिणाम होतो त्याचं काय. असं खूप बौद्धिक घेतल्यानंतर 6 महिन्यानंतर तिचा आवाज बऱ्यापैकी सुधारला आणि तिला वरची पोस्ट मिळाली. पण शारीरिक पातळीवर तुम्ही तिच्यावर, म्हणजे हे तर मानसिक झाले हो, आणि मानसिकचा इफेक्ट शारीरिकवर झाला. मग शारीरिक ते वर. शारीरिकवर काय तुम्ही उपचार केलेत? नाही, उपचार असे म्हणजे ह्यात काही औषधं वगैरे नाहीत. ह्यात व्यायामाचे प्रकार असतात. श्वसनाचे व्यायाम आहेत, उच्चारणाचे व्यायाम आहेत, त्याच्यानंतर दमसास वाढवण्याचे व्यायाम आहेत. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम आहेत की जे आपलं आर्टिक्युलेशन चांगलं होऊ शकतं, म्हणजे उच्चारण चांगलं होईल, किंवा आपलं प्रोजेक्शन म्हणजे ध्वनी एका ठिकाणाहून दुसरीकडे जातो, तर हे जे जाणं आहे ते किती ताकदीचं असायला पाहिजे, हे सुद्धा आपल्या श्वसनावरती अवलंबून आहे आणि श्वसन तुमच्या मनावरती अवलंबून आहे. माणूस ज्यावेळेला घाबरतो त्यावेळेला त्याचा श्वास वेगळा चढलेला असतो. भांडतो त्यावेळेला तो ते एकच वाक्य पुन्हा पुन्हा बोलतो, कारण त्याचा श्वास चढलेला असतो. नवीन मटेरियल वरतून खाली काही उतरत नाही, त्यामुळे मग आता भांडण चालू ठेवायचं आहे, मग ते कसं करणार. तर आहे तेच वाक्य पुन्हा पुन्हा बोलतो, अरे जा जा जा, काय जा, असं जेव्हा तो म्हणतो तेव्हा त्याला एकदाच जा म्हणायचं असतं, पण तो 4 वेळा निदान जा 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 म्हणतो. याचं कारणच ते की श्वास कमी आहे आणि मटेरियल नाही आहे, म्हणजे काय बोलायचं हे पुढचं आठवत नाही आहे. त्यामुळे हे मनाशी रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्यावरती आपण फोकस करायला पाहिजे. आता आता खूप लोक व्हॉईस कल्चर शिकवतात, पण ते काय करतात की व्यायाम एके व्यायाम चिकार करून घेतात. म्हणजे मग ते हार्मोनियम काढतील, तानपुरा काढतील, त्याच्याबरोबर रियाज करायला सांगतील, पण ते वरवरचं झालं, ते सुपरफिशियल आहे सगळं. ते आवश्यक आहे, मी असं म्हणत नाही की करायचं नाही. किंवा काही जण असतात ते कलेच्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघतात आणि मग असं म्हणतात की वरून येतानाच आवाज घेऊन यायचा असतो. आपण वरून येताना अख्खं शरीरच आपण आणलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त आवाजाकडे लक्ष वेगळं द्यायचं असतं असं कशाला, अख्ख्या शरीराकडे द्यावं लागेल. म्हणजे चांगलं खावं लागेल, चांगला व्यायाम करावा लागेल, हे सगळं झालं. मग वेगळं असं काय कराल तुम्ही आवाजासाठी. तर वेगळं म्हणजे हेच की शारीरिक व्यायाम आणि मानसिक व्यायाम यामध्ये समतोल ज्या वेळेला निर्माण करता येईल त्यावेळेला आपला आवाज मोकळा होईल. त्यामध्ये विशेष काही कठीण अशातली भाग नाही, पण मुळामध्ये ते नक्की कुठे खुपलं आहे ते आधी बघावं लागतं. एक केस स्टडी म्हणून मी तुम्हाला सांगेन की माझ्याकडे एक विद्यार्थी यायचा, अत्यंत ब्रिलियंट हुशार विद्यार्थी होता, प्रचंड हुशार होता मुलगा, आणि तो UPSCच्या परीक्षेला बसला होता आणि तो तोत्र बोलायचा. आता UPSCच्या परीक्षेमध्ये पास होईन असं तो मला सांगत होता, पण UPSCला इंटरव्ह्यू असतो आणि तो सर्वात महत्त्वाचा असतो, कारण त्यानंतर मग तुमचं पोस्टिंग होतं पुढे तुम्ही थेट उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे असे होता.
तिथे तो मार खाणार हे मला माहिती होतं, कारण तो तोतर बोलत होता. तर असंच शिकवायला सुरुवात झाली. एक 4-5 लेक्चरनंतर मी त्याला म्हटलं, "तू कधीपासून तोतर बोलायला लागलास? तुला आठवतंय का काही?" हं. कारण बाकी काहीच कुठे गडबड नव्हती. मेडिकली जर बघितलं तर व्यवस्थित होता, फिट माणूस होता. मग असं का व्हावं? म्हणजे याचा अर्थ कुठेतरी मानसिक पातळीवरती आहे. तर मी त्याला विचारल्यावर तो मला म्हणाला, की "सर, माझे वडील ना दारू खूप प्यायचे आणि दारू पिऊन ते घरी आले, की माझ्या आईला पट्ट्याने मारायचे. आणि एकदा ते असेच आले घरामध्ये, पट्टा काढला, भांडण झालं आईचं आणि त्यांचं, पट्टा काढला कमरेचा आणि मारणार तितक्यात मी म्हटलं, मारू नका, मारू नका, मारू नका, आईला मारू नका." असं म्हटल्यावरती त्या माणसाच्या मनावरती काय परिणाम झाला. आई पण म्हणाली, की "बघा, तुम्ही मला मारताय तर मारताय, मुलावरती बघा काय परिणाम होतोय." त्या माणसाने चपला घातल्या आणि तो निघून गेला घराच्या बाहेर. हे त्याच्या मनावरती एवढं बिंबलं गेलं, की आपल्या आईला जर वाचवायचं असेल तर हा आवाज आपण काढला पाहिजे. म्हणून तो मुद्दामून काढायला लागला. तेव्हा तो 4थीत होता. मग असा आवाज काढता येतो म्हणून मित्र म्हणजे जरा दाखव ना काढून. अशी फरमाईश व्हायला लागली. तोही काढायला लागला आणि हळू नकळत तो तसंच बोलायला लागला. आणि त्याच्यावरचे उपाय म्हणजे आपल्याकडे अंधश्रद्धा अजूनही किती आहेत. पुढे त्याच्या आईचं खटकलं. आई माहेरी निघून गेली या मुलाला घेऊन. आजीला हे पाहावेना, की आपला नातू आहे तो तोतरा बोलतोय. मग आजीने चौकशी करायला सुरुवात केली, की याच्यावरती काय उपाय करता येईल. तर कुणीतरी सांगितलं, की पिंपळाच्या पानातून गुळाचा चीक म्हणजे गूळ असतो तो पातळ करायचा आणि तो पिंपळाच्या पानामध्ये घालून चाटायला द्यायचा. एकाने सांगितलं पिंपळाच्या पानाची विडी तयार करायची आणि ती ओढायला द्यायची. हा मुलगा म्हणजे शाळेमधनं घरी आला, 8वी-9वीमध्ये होता तेव्हा तो. हे त्यांनीच सगळं सांगितलेलं आहे, की आजी विड्या वळत बसलेली असायची आणि आल्या म्हणायची, "पहिल्यांदा ही विडी ओढ आणि नंतर मग जेवायला बस." म्हणजे हे ऐकून मी वेडा झालो, की म्हटलं हा काय प्रकार आहे. त्यानंतर पोपटाला खडीसाखरेचा खडा द्यायचा आणि त्याने तो फोडला चोचीने, की मग तो काढून घ्यायचा आणि मुलाला खायला घालायचा. बापरे! हे सगळं खूपच हे भयंकर आहे. भयंकर आहे. आणि ह्या अंधश्रद्धा म्हणजे एक असं सायन्स आहे आणि त्याच्यावरती असा काही विचार झालेला आहे, हे अजून लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. अजूनही म्हणजे ज्यावेळेला मी माझी पहिली जाहिरात आली तेव्हा मला आठवतं आहे, की काही लोक होते, त्यांनी मला फोन केला, माहिती वगैरे विचारली आणि मग एक प्रश्न विचारला, की "अहो, आम्ही लहानपणापासून बोलतोय, तुम्ही आता आम्हाला काय नवीन शिकवणार आहात?" तर म्हटलं, "काय नाही, तुम्ही जे बोलताय तेच मी शिकवणार आहे, पण ते कसं बोलायचं ते शिकवणार आहे." तेव्हा अजूनही लोकांना असंच वाटतं, की आवाज तर आपल्याला आहेच, मग आता हे व्हॉईस कल्चर शिकण्यामध्ये काय कशाला उगाच पैसे आणि वेळ फुकट घालवायचा. आपण चांगलंच बोलतोय, पण तुम्ही कसे चांगले बोलताय आणि त्यामध्ये काय दोष आहेत, तुमचे उच्चार कसे आहेत, तुम्हाला वाक्यरचना पूर्णपणे पूर्णविरामापर्यंत नेता येते की नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, बऱ्याच बारीक-सारीक गोष्टी आहेत, तर त्या तुम्हाला आल्या पाहिजेत. उत्तम शब्द तुम्ही कसे वापरताय, बऱ्याच गोष्टी म्हणजे बोलण्यामध्ये काय असावं जेणेकरून ते जास्त डेकोरेट होईल आणि लोकांपर्यंत जाईल आणि मग आपल्याला आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवता येतील. तर ह्याचं हे शास्त्र आहे आणि ते शिकायला पाहिजे प्रत्येकाने. मला तर असं माझं म्हणणं आहे, की इयत्ता 4थीपासूनच खरं म्हणजे शाळांमध्ये हे शिकवायला पाहिजे आणि मी तसा प्रयत्न केला होता. पण मला असे प्रश्न विचारण्यात आले सरकारातून, की "अहो, मग याचा काही सिलेबस नाही आहे, मग याची परीक्षा कोण कंडक्ट करणार, मग पेपर कोण तपासणार?" अहो म्हटलं, "पेपर वगैरे काही नाही. एक मायक्रोफोन लावायचा आणि विद्यार्थ्याला सांगायचं, बोल आता काय बोलायचं तुला ते." किंवा असा एखादा वर्ग का असू नये, की आठवड्यामध्ये शनिवारी म्हणा किंवा काय एखादा तास, की वर्गामध्ये फक्त माईक लावायचा, विषय सांगायचा आणि तो जनरल विषय सांगायचा. म्हणजे उगाचच लोकमान्य टिळक यांच्यावरती भाषण करा, तर ते लोकांना शोधाशोध करावी लागेल. तसं नाही. आजूबाजूला घडते त्या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला बोलायला दिलेलं आहे, बोला 5 मिनिटं. माणसं मोकळी व्हायला पाहिजेत. म्हणजे आवाजाचं चांगला आवाज किंवा चांगलं बोलणं याचं सुद्धा भरणपोषण व्हावं लागतं आणि ते भरणपोषण म्हणजे काय आहे, तर संधी मिळत जाणं. आता जुन्या जमान्यामध्ये लोकांना हे करावं लागत नव्हतं, त्याची 2-3 कारणं होती. पहिली म्हणजे घराघरामध्ये संस्कृत श्लोक, मंत्र याचा भाग चिकार होता. पाठांतर होतं. लहान मुलांकडनं पाठांतर करून घेणं हा भाग होता. त्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव यासारखे जे उत्सव असतात त्यामध्ये वेगवेगळे कलाप्रकार, नाटक असेल, गाणं असेल, त्या मुलांना एक संधी मिळत होती. त्यांची भीड चेपली जात होती आणि त्यामुळे मग ते पुढे चटकन जात होते. पण आता कुटुंब पद्धती वेगळी बदललेली आहे आणि असे कार्यक्रमसुद्धा फारसे ठिकठिकाणी होताना दिसत नाहीत. मग त्यांनी जायचं कुठे आणि बोलायचं कुठे?
बरं, घरातल्या माणसांबरोबर चांगलं माणसं बोलतात, म्हणजे मुलं चांगलं बोलतात. नवखा बाहेरचा माणूस आला की बोलता येत नाही. आणि मुळात गोम अशी आहे की बाहेरच तर बोलायचं आहे आपल्याला, घरातल्या माणसांबरोबर आपण बोलूच कधी. मग त्यासाठी काय करायचं, तर अशी परिस्थिती आपल्याला निर्माण करावी लागेल की जिथे लोकांना बोलायला आपण प्रवृत्त करू आणि मग त्यांच्या हळूहळू चुका सांगू किंवा त्या दुरुस्त करू, त्यातून त्यांना बाहेर काढता येईल, आवाज चांगला करता येईल. पण आपण बोलतो म्हणजे जसं तुम्ही म्हणालात, विचार आला की बोलतो म्हणजे इट्स अन एक्सप्रेशन. पण हे खूप नैसर्गिक आहे नाही का, की विचार आला की आपण बोललो, की मग ते एक्सप्रेशन होतं. मग काही जणं कमी बोलतात, काही जणं जास्त बोलतात. मग मला असं वाटतं, की भाषण देणं, वक्तृत्व कला जोपासणं किंवा एखादा सेल्समध्ये असेल, त्यांना जरूर आहे, की तुम्ही एक आवाजाला कसा बाहेर काढायचा, कसा जोपासायचा. पण नॉर्मल आपल्या लोकांना कशासाठी मग हा आवाजाचं प्रशिक्षण पाहिजे किंवा त्याचा आपल्याला रोजच्या जीवनात काय उपयोग होईल? हे बघा, तुमचं बोलणं मग ते घरगुती असेल किंवा बाहेर व्यावसायिक दृष्टिकोनातून असेल, ते चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटतं की नाही? म्हणजे प्रभावी व्हावं. प्रभावी किंवा चांगलं. म्हणजे माझ्या मनातले भाव तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी भाषा किंवा बोलणं हे एकच माध्यम आहे. म्हणजे 2 गोष्टी आहेत. एक तर मला जे वाटतं ते चांगल्या शब्दामध्ये, चांगल्या टोनमध्ये चांगल्या तुम्हाला पद्धतीने चांगल्या पद्धतीने मला पोहोचवलं गेलं सांगता आलं पाहिजे पाहिजे. आणि तुम्ही ते रिसीव्ह पण केलं पाहिजे. म्हणजे बरोबर. मी जर चिडले, तर कसं बोललं पाहिजे मी? नाही, मग ते त्याचं ट्रेनिंग म्हणजे ते भांडणाचं ट्रेनिंग होईल. म्हणजे भांडावं कसं किंवा चिडल्यावर कसं बोलावं ते सांगावं लागत नाही. ते नैसर्गिकच असतं. ते सॉफ्टवेअर माणसाच्या शरीरामध्ये परमेश्वराने घालूनच पाठवलेलं आहे आपल्याला, की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये कसे रिॲक्ट व्हाल. ते मूळ स्वभावावरती पण अवलंबून आहे. म्हणजे आता मी थोडासा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला, त्यामुळे हा भागसुद्धा मी त्याच्याशी कनेक्ट करून पाहिला, की वेगवेगळ्या राशीचे लोक रिॲक्ट कसे होतात किंवा कसे बरं. होतील आणि मग ते कुठले शब्द वापरतील किंवा कसा आवाज वापरतील, हे सुद्धा आहे त्याच्यामध्ये. उलट कनेक्शन पण लावून पाहिलं मी. तर ते लागतं आणि त्याच्यामध्ये दिसून येतं की खूप कुंभ राशीची एखादी व्यक्ती असेल तर ती बोलणारच नाही. ती फक्त आवाज काढेल गळ्यातनं. एवढा आवाज. ते एक्सप्रेस नाही होत, कारण ते त्यांच्या प्रवृत्तीमध्येच नाही आहे मुळामध्ये. तर त्यामुळे ते एक्सप्रेस होणार नाहीत. पण जिथे बोलायची म्हणून वेळ येईल, कुंभराशीची व्यक्ती कुठेतरी नोकरी करेल, कुठेतरी त्याला प्रेझेंटेशनसुद्धा करावं लागेल. मग ते आलं पाहिजे, बाबा मी कुंभचा आहे त्याच्यामुळे मी काही बोलणार नाही, असं नाही चालणार ना. तर त्यामुळे ते आलंच पाहिजे सगळ्यांना. आता मला ह्याच्यावरनं एक गोष्ट अशी आठवली, मला वाटतं बिरबलाची आपण शाळेत असताना वाचली होती, की एक माणूस असतो त्याला एक 15-16 भाषा येत असतात. पण कोणालाच त्याची मदर टंग त्याची काय आहे ती कोणाला माहीत नसते. मग ते बिरबलाकडे येतात. तर मग तो म्हणतो, की रात्री झोपलेला असताना त्याच्यावर सडनली पाणी टाकलं, की तो जो उठून ज्या भाषेत बोलेल ती त्याची मातृभाषा. असं ते एक तेव्हाची ऐकलेली होती. पण आता आजकालची मुलं शिकतात इंग्लिश मीडियममध्ये, त्यांची मातृभाषा वेगळी असते. तर तुम्ही जे आवाजाचं ट्रेनिंग देता ते भाषेला अनुसरून असतं, कारण प्रत्येक भाषेमध्ये आपलं एक्सप्रेशन बदलतं. बरोबर. शब्द बदलतात. त्याचा मराठी भाषेचा जो ठसका आहे, तो तसाच इंग्लिशमध्ये येईल असं नाही. बरोबर. मग अशा वेळेला प्रशिक्षण बदलतं का? हो. पण मुळामध्ये ही जी कथा तुम्ही आत्ता सांगितलीत ना, तर हा मूळ खरा प्रसंग इतिहासामध्ये घडलेला आहे बरं. आणि तो माधवराव पेशव्यांच्या वेळेला घडलेला आहे. ओके. माधवराव पेशव्यांच्या दरबारामध्ये एक माणूस आला आणि तो वेगवेगळ्या भाषांमध्ये अस्खलित बोलायला लागला आणि तो म्हणाला की तुमची कीर्ती ऐकून मी आलो आहे पेशवे दरबाराची, तुमच्याकडे एवढे विद्वान लोक आहेत, तर माझी मूळ भाषा कुठली हे ओळखून दाखवा. त्याच्यावर नाना फडणवीस म्हणाले की ठीक आहे, आता तुम्ही आलाय, तुम्ही आमचे पाहुणे आहात, तेव्हा लगेच कशाला आपण हे घाईघाईमध्ये उरकायचं. आजचा दिवस तुम्ही आमचा पाहुणचार घ्या आणि उद्या आपण दरबारामध्ये याच्याविषयी बोलूया. मग त्याला खूप जीवखाऊ घातलं आणि तो अर्थात जेवण अंगावर आलं, तो गाढ झोपला तो. पहाटेच्या वेळेला नाना फडणवीसांनी त्याच्या चेहऱ्यावरती पाणी उडवलं. तेव्हा तो तेलुगू भाषेमध्ये बोलला आणि मग त्याने दरबारात सांगितलं की तुझी मातृभाषा तेलुगू आहे. याचं कारण माणूस ज्यावेळेला पहिलं एक्सप्रेशन देतो की येतं ते त्याच्या मातृभाषेमध्येच येतं. तो किती जरी इंग्रजी शिकलेला असला तरी त्याच्या मनामध्ये पहिली मातृभाषा येते. कदाचित बाह्य परिस्थितीमुळे तो इंग्रजीचा वापर करतो, पण मनामध्ये जर शिवी घालायची असेल तर शिवी ही मातृभाषेतली आठवते आपल्याला, इंग्रजीतले नंतर आठवते. अजूनही होतं तसं, कारण 100% हल्लीच्या होतं. मुलांना धड मराठी येत नाही, ते विचार पण इंग्लिशमध्ये करतात. याचं कारण असं आहे की त्यांची शाळा आहे तिथेच जर मराठी लोअर मराठी असेल तर मग ते कशाला विचार करतील. आणि घरामध्ये आईवडील जरी मराठी असले
तरी ते जर इंग्रजीत बोलत असतील आपल्या मुलाशी तर त्याला मराठी मातृभाषा म्हणताच येणार नाही. ते फक्त महाराष्ट्रातले आहेत म्हणून मराठी आहे. नाही तर नाही. माझ्या ओळखीमध्ये कितीतरी गुजराती लोक आहेत. आजच एका विद्यार्थ्याचा फोन आला होता, पुण्यातला आहे तो, बालाजी नाव आहे त्याचं आणि तो साऊथ इंडियन आहे आणि तो शुद्ध मराठी बोलतो. तो म्हणाला मी नावाला साऊथ इंडियन आहे पण मला कुठलीच म्हणजे माझी मातृभाषा मुळातली तमिळ आहे पण ती मला बोलता येत नाही. मला शुद्ध मराठी बोलता येते पण माझं नाव बालाजी असल्यामुळे माझ्याशी लोक साऊथमध्ये गेल्यावरती बोलायला लागतात. तर म्हणणं मला येत नाही म्हणून. तर असं असू शकतं ना. तुम्ही कुठे वाढता, तुमचं बालपण कसं जातं, आजूबाजूला लोक कोणते आहेत यावरती सुद्धा बऱ्यापैकी मुलं शिकतात, ऐकून ऐकून शिकतात. आमच्या वर्गामध्ये एक मुलगी होती माझ्या क्लासमध्ये आणि ती डोंबिवलीची होती. तर एकदा मी डबिंग शिकवत होतो तर मी म्हटलं की आता हे हिंदी डायलॉग्स आहेत. आमिर खानचा एक सिनेमा लगान त्याच्यातला भाग घेतला होता मी. तर आता मग आमिर खानला आपण वेगळ्या भाषेमध्ये डब करूया. तर सगळ्यांनी मराठी केलं, 1-2 लोकांनी मालवणी केलं. तर ती मला म्हणाली सर मी आगरी भाषेत करू का? तर मी बघायला लागलो. म्हटलं आगरी भाषा येते तुला? हो म्हणे येते. म्हटलं दाखव बोलून. तिने बोलून दाखवली. म्हटलं हे कसं काय येते? नाही आमच्याकडे काम करायला येणाऱ्या सगळ्या बायका आगरीच होत्या त्यामुळे त्यांच्याशी बोलता बोलता मला आगरी यायला लागली म्हणाली. आता एवढं लहान मुलांमध्ये ही गोष्ट असते खरं म्हणजे, कारण ते पटकन पिकअप करतात ऐकलेली भाषा. पण आपण त्यांना मारून मुटकून जर एखाद्या रांगेमध्ये उभं केलं तर मग ते भाषा शिकत नाहीत. आणि भाषा ऐकूनच येऊ शकते खरं सांगायचं तर. व्याकरणामुळे उलट माणसं घाबरतात भाषेला, असं माझं मत आहे. म्हणजे तुम्ही पहिल्याच दिवशी जर व्याकरण सांगितलं तर म्हणजे नको बाबा हे काय आपलं काम नाही, त्यापेक्षा बोलू दे. असा एक प्रयोग आपल्याकडे किंग जॉर्ज शाळा म्हणजे राजा शिवाजी विद्यालयात तरंगिणी खोत म्हणून आहेत. तर त्या संस्कृत शिकवायच्या. तर त्या पहिल्या दिवशी सांगायच्या तुमचा आवडता पिक्चर कुठला आहे? मग कोणी सांगायचं शोले. मग ठीक आहे, मग आज शोलेमधले आपण गब्बर सिंगचे डायलॉग संस्कृतमधनं बोलूया. तर लोकांना वेगळं वाटायचं, अरे गब्बर सिंगचे डायलॉग बोलायला लावत आहेत. हा मग ठीक आहे, मग चला आपण हे बोलूया. मग हळूहळू त्याच्यातला इंटरेस्ट वाढत जातो आणि माणूस आणखीन शिकायला लागतो. मी उर्दू शिकलेलो आहे. तर उर्दू शिकत असताना आम्हाला माझे जे उस्ताद होते, म्हणजे उस्ताद म्हणतात त्यांना, फिरोज म्हणून होते, फिरोज खान साहेब म्हणून. तर पहिल्या दिवशी मला आठवतं आहे त्याने मला विचारलं की तुमच्या आवडीचं जुनं हिंदी गाणं कुठलं आहे ते सांगायचं मला. तर मी त्यांना सांगितलं एक कुठलं तरी ऐकलेलं गाणं. म्हणे मग आता आपण असं करूया, त्या गाण्याच्या 2 ओळी तरी तू आम्हाला ऐकव. गाण्याच्या ओळी ऐकवल्या. म्हणे याचा अर्थ तुला कळला का? म्हटलं नाही, पण हे गाणं मला आवडतं. मग चला आज आपण इथून सुरुवात करूया. आता या गाण्यामध्ये न कळलेले शब्द कुठले आहेत? त्यांनी बोर्डावरती ते गाण्याचे 2 ओळी लिहिल्या, त्याच्यातले न कळलेले शब्द अंडरलाईन केले. याचा अर्थ हा, याचा अर्थ हा, याचा अर्थ हा. आता कळलं का तुला गाणं? म्हटलं कळलं. म्हणून उर्दू शिकायचं. आणि मग उर्दू शिक्षणाला सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी जर त्यांनी लिपी काढायला जर शिकवला म्हणजे सुरुवात केली असती तर माणूस घाबरून जाईल हो, हे असं काय आपण कधी काढलेलं नाही आहे ना. तर भाषा ही शिकवण्याची पद्धतच वेगळी असायला पाहिजे. मी तर अर्जुनला लोकसत्ता घेऊन जायचो आणि त्याला सांगायचो पेपर वाचायला पेपर वाचून दाखव, तुला येतो तसा वाच, मी सुधारतो मग तुला. दोनाला सर पण ओ लेकिन डायलॉग, म्हटलं ओ आ जाएगा डायलॉग, पहिले पेपर पडतो. पेपर वाच पहिले. तो पेपर मोठ्याने वाचायचा आणि तो फार मजेशीर वाचायचा. पण तो म्हणाला सर तुमचं मराठी खराब होईल. म्हटलं काय नाही होत, तू वाच मराठी. तर भाषेशी ओळख अशी व्हायला पाहिजे. आणि आज तर खरं सांगायचं तर एवढी चॅनल्स आहेत की आपल्याला वाटलं तर आपण कुठलंही चॅनल ऐकू पाहू शकतो. त्यानंतर आकाशवाणीची, दूरदर्शनची चॅनल, त्याचे ॲप्स आहेत. तुम्ही इथे बसल्या बसल्यासुद्धा अख्ख्या भारतातला कुठल्याही बातम्या, कुठल्याही रेडिओ सेंटरचे कार्यक्रम तुम्ही इथे मुंबईत बसून ऐकू शकता. मग काय येऊ नये? काय हरकत आहे, नाही का? माझ्या परिचयामध्ये एक देशमुख नावाचा मुलगा होता. तो ह्याला कोकणी कार्यक्रमाचा निवेदक होता. तर मी त्याला म्हटलं देशमुख तू गोव्याचा आहेस? तो म्हणाला नाही. मग कोकणातला आहेस? नाही. म्हटलं कुठला आहेस मग? मी साताऱ्याचा आहे. मग तुला कोकणी कसं येतं? तर म्हणे नाही, लहानपणापासून आमच्या घरी रेडिओ लागलेला असायचा, कोकणी शब्द ऐकून ऐकून आपण पण जरा बोलूया म्हणून बोलायला लागलो. मग कधीतरी ऐकलं की आकाशवाणीवरती अशी ऑडिशन आहे, म्हटलं देऊन बघूया. दिली आणि मी पास झालो, कारण मला चांगलं कोकणी बोलता येतं. तेव्हा भाषा ऐकून ऐकून येऊ शकते. त्याच्यासाठी मुद्दाम वही पेन्सिल पाटी घेऊन बसायची काही आवश्यकता नसते. पण ऐकणं बारकाईने, आणि तो मार्ग आईवडिलांनीच दाखवायला पाहिजे, दुसरं कोण दाखवणार आहे, नाही का? नाही तर मग भाषेचे क्लास आहेत की बाहेर, त्यामध्ये नावं घालतात लोक, पण अशी भाषा येत नाही.
आता आवाज तुम्ही म्हणता, की आवाज तुम्ही शिकवता व्हॉईस कल्चर किंवा संस्कार तर लहानपणापासून व्हायला हवेत. पण आता त्याचे पण अनेक प्रकार बघितले. म्हणजे आता जिंगल्स, ॲड, डबिंग किंवा तुम्ही स्टेशनवर आपल्याला घोषणा होत असतात किंवा नाटकातला एक धीरगंभीर आवाज काढायचा असतो. अशा त्याच्या पण रिक्वायरमेंट्स आहेत नाही का? जसं जे काय तुमचं करिअर पाथ आहे, तर ते प्रशिक्षण तुम्ही वेगवेगळं प्रशिक्षण कसं देता? म्हणजे कुठल्या परिस्थितीला तुम्हाला जे रिक्वायर्ड आहे ते कसं शिकवता तुम्ही? आवाजाचं प्रशिक्षण मी 3 पातळ्यांमध्ये देतो. हे 3 लेव्हल्स आहेत. पैकी पहिली आहे त्यामध्ये मी विद्यार्थ्यांचे आवाज तपासतो. त्यांच्या आवाजात कोणते गुण आहेत, कोणते दोष आहेत, त्यांना त्यांचा आवाज कुठे वापरायचा आहे, हे सगळं लक्षात घेऊन शिकवतो. त्यामध्ये प्रेझेंटेशन हा भाग कंपल्सरी ठेवलेला आहे. म्हणजे एक तरी प्रेझेंटेशन तुम्हाला करावं लागतं वर्गात, माईकसमोर, की तुम्हाला तुमच्या विषयावरती बोलता आलं पाहिजे. विषय तुमचा, भाषा तुमची, पण बोलता आलं पाहिजे. तर हा भाग त्यामध्ये असतो. व्यायामाचे प्रकार असतात. लेव्हल 2 मध्ये व्यायाम ॲप्लिकेशन म्हणजे श्वसनाचे व्यायाम, श्वसनाचे असतात, उच्चारणाचे असतात, वेगवेगळे अगदी टंग म्हणजे ट्विस्टर्स. टंग ट्विस्टरपासूनच सुरुवात करतो आम्ही. अगदी साधे-साधे. आता एखादं देऊ का तुम्हाला? मला हो, म्हणजे आत्ता जरा करून. देऊन देऊन बघा मला आलं. बरं, बुटकी नकटी असं फक्त तुम्हाला म्हणायचं आहे. बुटकी नकटी. सलग म्हणायचं आहे. बुटकी नकटी, नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी. किती वेळ म्हणायचंय? हां, श्वास म्हणत एका राहायचं. श्वासामध्ये अच्छा, म्हणायचं. एका श्वासात म्हणायचं. हां. बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी आता नकटी, काय बुटकी. झालं तुमच्या लक्षात आलंय? नाही. तुमचा आवाज म्हणजे व्हॉल्यूम हळूहळू कमी-कमी होत हां. गेला ना, ज्यावेळेला कॉन्फिडन्स लेव्हल कमी होत जाते ना माणसाची, त्यावेळेला त्याचा आवाजाचं प्रोजेक्शन आहे ते हळूहळू कमी होत जातं. बरं. त्यामुळे आता कॉन्फिडन्स कमी झाला, की बाबा हे चुकलं तर काय घ्या. हां. त्यापेक्षा आपण हळू आवाजामध्ये बोला. हां, नाही तर बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी, बुटकी नकटी बरोबर. या आवाजामध्ये बोलला असतात. तर तसंच आहे, इथून सुरुवात होते. आणि मग लेव्हल 2 मध्ये ॲप्लिकेशन ऑफ व्हॉईसमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कारणांसाठी आवाज जो रंगमंचावरती वापरावा लागतो. मग त्यामध्ये निवेदन असेल, सूत्रसंचालन असेल, कथाकथन, काव्यवाचन, जाहिराती, मुलाखती, वृत्तनिवेदन हे सगळे भाग येतात. आणि लेव्हल 3 मध्ये डबिंग आणि व्हॉइसिंग. डबिंग म्हणजे चित्राबरोबर कसं बोलायचं, एखादी टी व्ही कमर्शियल म्हणजे टी व्हीवरची जाहिरात असेल, सिनेमातला एखादा शॉट असेल किंवा मालिका असेल, तर हे. आणि व्हॉइसिंग याचा अर्थ जिथे तुम्ही दिसत नाही आहात किंवा जिथे चित्राबरोबर बोलायचं नाही आहे पण तुमचा आवाज महत्त्वाचा आहे, म्हणजे रेडिओवरचे आवाज थोडक्यात. रेडिओ ड्रामा, नभोनाट्य ज्याला म्हणतात ते, किंवा रेडिओच्या जाहिराती, तर हे व्हॉइसिंगमध्ये येतं. तर असा तो विभागलेला कोर्स आहे. आणि तुम्ही जसं म्हणालात की वेगवेगळ्या कारणासाठी आपल्याला आवाज वापरायचा आहे, तर हा सराव करून घ्यावा लागतो विद्यार्थ्यांकडनं. कारण होतं असं की आपला आवाज चांगला आहे, काही जणांचा आवाज चांगला असतो, मुळामध्ये ऐकायला छान वाटतो, पण मग होतं कसं की सगळ्या गोष्टी त्याच आवाजामध्ये बसवण्याचा प्रयत्न असतो विद्यार्थ्यांचा. असं असता कामा नये. आवाजामधली लवचिकता वाढवता आली पाहिजे. लवचिकता याचा अर्थ हा की ज्या कारणासाठी मला आवाज वापरायचा आहे त्या कारणासाठी मला तसाच आवाज काढता येतो का गळ्यातून, हे बघायला हवं. उदाहरण देईन की हां, मला तुम्ही असा एक डायलॉग हां, वेगवेगळ्या वेळेला, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर कसा, ह्याचा आम्हाला एक प्रात्यक्षिक दाखवा ना. बघूया पुढे मला काही सुचतो का एखादा डायलॉग. कुठलाही तुमचा लगानमधला, शोलेमधला. मला आपल्या दर्शकांना पण एक्झॅक्ट आयडिया येईल. कारण की नाही, तुम्ही पण साधी कॉमेंट्री करताय, टीव्हीवर न्यूज देताय, ते वेगळं. एक ड्रॅमॅटायझेशन वेगळं. नाही, आता न्यूजमध्ये कमीत कमी ड्रामा वापरून ती गोष्ट, म्हणजे आपल्या आवाजातलं नाट्य कमीत कमी ठेवून बोलायचं असतं. पण तोच जर शोकसभेचा प्रस्ताव असेल, शोकसभेमध्ये समजा बोलायचं असेल, तर आणखीन थांबत थांबत बोलावं लागतं. कारण तुम्हाला दुःख जरी झालेलं नसलं तरी आहे हे दाखवावं लागतं. तेव्हा आवाजाचे हे पॅरामीटर्स वेगवेगळे बदलतात. जसं एखादं गाणं तुम्ही समजा शिकलेलं असाल आणि तुम्हाला भावगीत गायला आलं किंवा नाट्यसंगीत गायला आलं, तर तुम्ही भावगीतासारखं नाट्यसंगीत म्हणणार नाही. लावणी आल्यावरती पुन्हा तुमचा टोन बदलेल. त्यामुळे आवाजाचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते सतत बदलत असतात, त्याची कॉम्बिनेशन्स बदलत असतात. आणि ती कॉम्बिनेशन्स विद्यार्थ्याला ज्यावेळेला शिकवलं जातं त्यावेळेला मी हेच शिकवतो की ही कॉम्बिनेशन्स कशी करायची. मग ती बुद्धी आपोआप विद्यार्थ्याची चालायला लागते की आपल्यासमोर आलेला मजकूर काय आहे, की आज आपल्याला काय करायचं आहे, आज आपल्याला निवेदन करायचं आहे, मग आपला आवाज कसा असायला पाहिजे,
आज आपल्याला साठी शांतीचा कार्यक्रम आहे आणि म्हणून निवेदन करायचं आहे, की आज आपल्याला कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम आहे आणि म्हणून निवेदन करायचं आहे, तर तो वेगळा असायला पाहिजे, नाही का? तर हे कधी ठरतं ज्यावेळेला ती कॉम्बिनेशन्स बदलतात. आता ही कॉम्बिनेशन्स कसली आहेत, तर मुळामध्ये आवाजाचा व्हॉल्यूम म्हणजे आवाजाचा आकार, की माझा आवाज मोठा आहे, कमी आहे, जास्त आहे, हे मला सहजासहजी करता येतं आहे का, ते यायला हवं. दुसरं आहे आवाजाची पट्टी म्हणजे पिच, की तुम्ही कुठल्या पट्टीमध्ये बोलताय, वरच्या पट्टीत, खालच्या पट्टीत, मधल्या पट्टीत, ज्याला आपण मध्यसप्तक, मंद्रसप्तक, तारसप्तक असं म्हणतात. इंग्लिशमध्ये त्याला ऑक्टेव्ह असं म्हणजे साध्या बोलण्यात पण पट्टी असते. अर्थात आता मी बोलतोय, आता तुम्ही बोलताय, तुम्ही एका पट्टीमध्ये बोलताय. हो का? हो. आणि ही पट्टी खाली पण जाऊ शकते, वरती पण जाऊ शकते, ती गरजेनुसार जाईल. पण ती बदलता येते. 100% एका आपल्या पट्टीमध्ये कंट्रोलमध्ये असते. 100% कारण एका पट्टीमध्ये आणि एका व्हॉल्यूममध्ये आपण बोलूच शकणार नाही. मग गाण्याचा जेव्हा रियाज असतो, म्हणजे एक सिंपल प्रश्न, की एखाद्या माणसाला जन्मापासून नाही गाता येत आणि पण मी ठरवलं की नाही मला गायला शिकायचंच आहे. म्हणजे मी माझंच उदाहरण देते. मी आत्तापर्यंत अनेकदा प्रयत्न केला कारण मला आवडतं, पण नाही जमलं. तर मी खरंच गाणं गायला म्हणजे जे दुसऱ्याला ॲटलीस्ट ऐकायला बरं वाटेल असं शिकू शकते का? 100% का नाही? कसं आहे, माझे गुरुजी याला फार चांगला शब्द वापरायचे. हे शास्त्रीय संगीत नाहीच आहे, हे शास्त्रोक्त संगीत आहे. शास्त्रोक्त आणि शास्त्रीय याच्यामध्ये फरक आहे. शास्त्रोक्त याचा अर्थ की शास्त्रानुसार गाण्याचं संगीत. म्हणजे आता मला राग यमन गायचा असेल तर त्याचं एक शास्त्र आहे, त्यानुसार गायचं संगीत म्हणजे शास्त्रीय संगीत, म्हणजे शास्त्रोक्त संगीत. पण तेव्हा प्रत्येक वेळेला शास्त्र म्हणजे ते कला आहे का तंत्र आहे? म्हणजे कलाही आहे आणि तंत्रही आहे, कारण त्याचा एक वेगळी स्ट्रीम आहे ना. म्हणजे मी समजा आयुर्वेदिक औषधं घेत असेल तर मला ती चूर्ण वगैरेच घ्यायला पाहिजे. जर तुम्ही म्हणालात की नाही मला आयुर्वेदिक औषधं घ्यायची आहेत पण मी चूर्ण नाही खाणार, मला गोळी पाहिजे तयार केलेली, तर आता गोळ्या मिळतात म्हणा, ती गोष्ट वेगळी, की कॅप्सूलमध्ये सुद्धा भरून देतात डॉक्टर्स. पण ते तसंच घेणं अपेक्षित आहे चूर्ण. ते तसंच घ्यायला हवं. काढा, नाही मला तो कडू काढा मला जाणार नाही, तर काहीतरी वेगळ्या फॉर्मॅटमध्ये इंजेक्ट करा, तर तसं नाही करता येणार ना. ते त्या स्ट्रीमचे नियम आहेत, तर ते तुम्हाला पाळावेच लागतील. मग त्यासाठी तुम्हाला ते शास्त्र शिकणं आलंच किंवा तंत्र शिकणं आलंच. आवाज लावण्याची कला ही आली त्याच्यामध्ये. कुठल्या प्रकारचं गाणं तुम्ही गाणार आहात, की शास्त्रोक्त गाणार आहात का उपशास्त्रीय गाणार आहात, म्हणजे भावगीतं, भक्तिगीतं वगैरे असं काही गाणार आहात, गझल, ठुमरी असं काही गाणार आहात, तर ते आणखीन वेगळं बदलेल. त्यामुळे हा समुद्र आहे. म्हणजे आयुष्य जरी गेलं तरीसुद्धा माणसाला असं वाटतं की अरे आपण गाणं काहीच शिकलो नाही, किंवा इव्हन व्हॉइस कल्चरसुद्धा समुद्र आहे. तुम्ही कराल तेवढं कमी आहे. पण आता मला असं वाटतं की तुम्ही जे म्हणता की प्रत्येक वेळेला आता साठीचा कार्यक्रम वेगळा, कोजागिरीचा वेगळा आणि तुम्ही नुसतं वाचताय, तर हे सगळं आपल्या बोलण्यामध्ये इमोशन्स आणणं, इमोशन्स सांगतो ना, आता आपले कंट्रोल होईल नाही का? दोन मी तुम्हाला प्रकार सांगितले, म्हणजे पॅरामीटर्सचे 2 भाग तुम्हाला सांगितले, की पहिला व्हॉल्यूम सांगितला, हां, नंतर तुम्हाला सांगितलं पिच म्हणजे पट्टी सांगितली. मला समजावून सांगा अजून डिटेलमध्ये. व्हॉल्यूम व्हॉल्यूम आवाजाचा आकार, म्हणजे काय? म्हणजे मोठा आकार, आवाज मोठा मोठ्याने काढणं, बोलणं? हां, मोठा आवाज काढणं, लहान आवाज काढणं, मध्यम आवाज काढणं, कुजबुजणं, ह्याला आवाजाचा अच्छा, आकार याला असं व्हॉल्यूम. म्हणतात. म्हणजे काही लोक फार मोठ्याने लाऊड बोलतात, हां, म्हणजे आता 3ऱ्या मजल्यावरती बोलणारा माणूस जर तळमजल्यावरती ऐकू आलं तर तो व्हॉल्यूम. तर तो व्हॉल्यूम वाढवलेला आहे त्यांनी विनाकारण. अलग लक्षात. पिच म्हणजे पट्टी. हाय पिचमध्ये बोलतोय का लो पिचमध्ये बोलतोय का मिडल ऑक्टेव्हमध्ये बोलतोय, मंद्र सप्तक का मध्य सप्तक, हे झालं पट्टी. याच्यानंतर येतं त्याला आम्ही म्हणतो टेम्पो म्हणजे स्पीड. स्पीड. हां, काही लोक भयंकरच फास्ट किती बोलतात. भरभर बोलताय किंवा किती हळूहळू बोलताय. तर हे दोन्ही आपल्याला समाजामध्ये भेटतात. म्हणजे रस्त्याने आपण जात असतो, आपण घाईत असतो, एखादा आपला मित्र जुना किंवा मैत्रीण येते आणि काय ग कशी आहेस तू, खूप दिवसात भेटलीच नाही. आपलं घड्याळाकडे लक्ष असतं की लवकर आटप काय ते, किंवा काही उलट काय भेटली नाही, आली तिचा आली राहत नाही का रे ठाण्यात नव्हे, काय बोलताय फटाके फुटल्यासारखं हेच कळत नाही. तेव्हा ह्याच्यामध्ये काय झालं नेमकं की तुमचा पिच पण बदलला, व्हॉल्यूम पण बदलला आणि टेम्पोही आणखीन वाट लागली त्या टेम्पोची. तेव्हा तो टेम्पो आला. त्याच्यानंतर येतं टेक्स्चर म्हणजे आवाजाचा पोत म्हणतो आम्ही त्याला मराठीमध्ये. आता स्त्रियांना, महिलांना तुम्हाला अजिबात सांगायला नको पोत म्हणजे काय. साडी घेत साडीचा. असताना तुम्ही हात लावून पाहता, तर तो जसा हात लावून तुमच्या हाताला कळतो तसा आमच्या कानाला कळतो. सिल्क सारखा मऊ. हां, आता सिल्कच असेल असं नाही, गोंडपाटाला हात लावल्यावरती वेगळा फील येतो की नाही, तोही पोतच आहे. तसा आवाजाचा कुठला पोत तुम्ही वापरून सांगताय. एखादी चांगली गोष्ट चुकीचा पोत वापरून जर सांगितली तर आपल्याला आवड, घ्या घ्या श्रीखंड घ्या,
असं म्हटल्यावरती आपल्याला ते घ्यावंसं वाटेल का? पोतच बिघडलेलं आहे कारण. त्या श्रीखंड घेता असं म्हटल्यावरती द्या वाढा आणखीन. तर असं वाटेल की नाही? ह्याला पोत म्हणतात. हां, याला टेक्स्चर म्हणतात. पण ह्याला थ्रो आहे ना हा एक. नाही, नाही टेक्स्चर आहे हे. हा शब्दांचं हे कानाला तुम्हाला कसं वाटतं? असं अंगावर येतं. हां, मग ते अंगावर येणं म्हणजेच तो पोत बिघडलेला आहे याचा अर्थ. म्हणजे पोत झाला आणि त्यानंतर येतात ती इमोशन्स, की भावना किती घालायच्या त्याच्यामध्ये, की कमी घालूनही चालणार नाही आणि जास्त घालूनही चालणार नाही. माझे गुरुजी तर म्हणायचे भावना किती असायला हव्यात? मिठा एवढ्या. म्हणजे ती गोष्ट सांगण्यासाठी जितक्या आवश्यक आहेत तितक्याच. तुमच्याकडे आहेत भरपूर आणि दाखवता येत आहेत तुम्हाला म्हणून चिक्कार घातल्या असंही करायचं नाही की नाहीच घालणार आज असंही म्हणून चालणार नाही. त्यामुळे त्या भावना तितक्याच पडायला पाहिजे. आता ही सगळी कॉम्बिनेशन्स जी आहेत ना याची सारखी बदलतात. म्हणजे जेव्हा व्हॉल्यूम वेगळा असतो त्यावेळेला पिच वेगळा असू शकतो, त्यावेळेला टेम्पो वेगळा असू शकतो, त्यावेळेला इमोशन्स वेगळी. म्हणजे केवढे आवाज तयार होतील विचार करा. आवाजाच्या केवढ्या तऱ्हा तयार होतील. पण हे सगळं म्हणजे ह्याचा कधी मी विचारच नाही केला. आपण बोलताना आता माझा व्हॉल्यूम, आता माझा पोत, आता माझं हे, आपण आपलं बोलून टाकतो नाही का? तर मग हे आवाज जोपासणं किंवा आवाज लावण्याची म्हणजे काय कला आहे ती कशी डेव्हलप करायची? मी सांगू का? आपण ज्यावेळेला पहिल्यांदा सायकल शिकतो की नाही, त्यावेळेला आपल्या घरातलं कोणतरी मोठं आपल्या मागे असतं. सीटला धरून असतं. आपल्याला वाटतं आपण मस्तपैकी पॅडल मारतोय. सायकल पुढे पुढे जाते. पण मागचा माणूस असतो त्याने ती सीट धरलेली असते. हो की नाही? नंतर जेव्हा आपल्याला कॉन्फिडन्स येतो की आता आपल्याला बॅलन्स सांभाळता येईल, सायकलची पॅडल मारून आपण पडणार नाही, त्यावेळेला आपण भराभर पॅडल मारायला लागतो. आज जर तुम्हाला सायकल दिली तर तुम्ही पॅडलकडेही बघणार नाही, तुम्ही ब्रेककडे बघणार नाही, त्याची बेल कुठे लावली आहे तेही बघणार नाही. सरळ टांग माराल आणि चालू करायला सुरुवात कराल म्हणजे सायकल चालवायला. हे जितक्या सहजतेने होतं तेवढा आवाज तुमचा सहजतेने लागायला पाहिजे. पण त्यासाठी पहिल्या ह्या सगळ्या स्टेप्स आहेत त्या पार पाडायलाच लागतील. तुम्हाला हॉपिंग करावंच लागेल. त्या सायकलच्या दांड्याच्या मधून पाय घालून कशी चालवता येते, पडल्यावरती खरचटतं कसं, हे सगळं अनुभव घ्यावाच लागेल तो. आणि त्यानंतर मग तुम्हाला सहजपणे सायकल चालवता येईल आणि मग ती गिअरची सायकल असेल तर आणखीन गिअर कसे बदलायचे हे पण शिकता येईल. पण ही जी प्रोसेस आहे ही करावीच लागेल आणि ही प्रोसेस म्हणजेच व्हॉइस कल्चर आहे. म्हणजे सुरुवात होते डायग्नोसिसपासून. म्हणजे आज मी तुमच्याशी बोलताना असा विचार करत नाही की आज डॉक्टरांशी बोलताना ना मी ना असा पिच लावीन किंवा हा टोन लावीन असं नाही मी विचार करत. तो होत जातो, आपोआप होतं. आपोआप होत जातो कारण तो आहे आता तो तयार झालेला आहे. त्यामुळे मला लगेच कळतं की तुमचा सूर कुठला आहे, त्या सुराला साजेसं मला बोलायला पाहिजे. मी खालच्या पट्टीत बोललो तरी ते चुकीचं वाटेल, मी वरच्या पट्टीत बोललो तरी ते आक्रमक वाटेल. मग सुदिंग इफेक्ट देणारा आवाज कसा असेल जो तुमच्या आवाजाला मॅच होतोय, तो आवाज माझ्या गळ्यातनं आला पाहिजे आणि तो येणार. मग आता मला सांगा, माझ्या आवाजात काय गुणदोष आहेत आणि मी कसं काय इम्प्रूव्ह करायला पाहिजे? म्हणजे मी तुमच्या ह्याला येईनच क्लासला. पण मला जस्ट आपण आता इतक्या वेळ बोलतोय म्हणजे सहज एक विचारते, कुतूहल म्हणून, की काय गुणदोष आहेत आणि मी काय करायला हवं? नाही, आवाज तुमचा स्वच्छ आहे, पण त्यामध्ये किंचित नेझल टोन आहे. किंचित नेझल आहे. तर तो नेझल काढून टाकता येऊ शकतो. माझाही आवाज खूप नेझल होता सुरुवातीला आणि तो नंतर मग मला प्रयत्नाने काढून टाकावा लागला. तर तो हळू आवाजामध्ये म्हणजे कसे मग ते बोलावे अगदी अति झालं हां, म्हणजे म्हणजे हे मी जास्त तुम्हाला करून दाखवतोय. एवढा नाही आहे तुमचा, पण किंचित नेझल टोन एक आहे. तर तो काढून टाकला तर तो कसा आणखीन काढायचा? आहेत ना काही व्यायामाचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. पण काय येतो मग तो कारण बऱ्याचदा आपण म्हणतो ना काही कम्युनिटीजमध्येच तो जास्त असतो ना. कोकणातल्या माणसांमध्ये तेच असतो कोकणातल्या. माझे किंवा वडील कोकणातले असल्यामुळे. गोव्याच्या माणसं. आता कसं आहे कदाचित तुमचा जन्म मुंबईचा असेल, हो. तुम्ही कोकणामध्ये चुकून कधीतरी 1-6 महिन्याने वर्षाने वगैरे मे गेला महिन्यात असाल, आंबे खायला महिन्यामध्ये वगैरे जायचो. कधीतरी गेला असाल, मग तरी देखील तुमच्या आवाजात हा नेझलनेस का आला? तर त्याचं कारण हे आहे की लहान मूल ज्या वेळेला बोलायला शिकतं त्यावेळेला आपल्या आजूबाजूचे आवाज ऐकून त्याची रिप्लिका तयार करण्याचा ते प्रयत्न करत असतं. तसा आवाज काढण्याचा ते प्रयत्न करतं. हो की नाही? आपण एखादं मूल अचानक काय बाबा म्हणायला लागत नाही की त्याच्याकडे बघून 2-3 माणसं ज्या म्हणतात म्हण बाप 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 बा, तेव्हा त्याला कळतं की आता असे ओठ हलवायचे, मग असा आवाज येतो, मग हा आवाज काढल्यावरती अमुक एक विशिष्ट व्यक्ती जवळ येते किंवा या विशिष्ट व्यक्तीला बोलवायचं असेल तर हा आवाज काढायचा. ही सेंटर्स मेंदूतली डेव्हलप होत जातात, ज्याला आपण ऑडिओ सेंटर्स म्हणतात किंवा व्हिडिओ सेंटर्स म्हणतात, ती डेव्हलप होत जातात. मग तसा आवाज आपण काढायला लागतो. हो की नाही? तुमच्या लहानपणी तुम्ही जे आवाज ऐकलेले आहेत त्यामध्ये नेझल बोलणारा कोणीतरी असणार
आणि तो आवाज तुमच्या कानात असल्याकारणे हा आवाज बरोबर आहे बाबा, हे देखील असंच बोलतात, मग आपण असंच बोलायला हवं, हे बसलेलं असतं. म्हणजे जसे आपण शब्द पिकअप करतो तसं तो आम्ही ज्याला नेझल ट्वँग म्हणतो तसंच बरोबर. आपण पण माझी मुलं नाही बोलत नेझल. मग कदाचित त्यांनी वेगळ्या लोकांच्या सहवासात आणि माझ्या सहवासात पण तुमचा सहवास त्यांना कमी मिळाला असेल. म्हणून ते नेझल बोलत नाहीत. नाही तसं पण ते जास्त इंग्लिशमध्येच बोलतात. हां. पण नेझल आहे असू शकेल म्हणजे असं. पण काही शब्दांना ते नेझल बोलणारच, 100% सांगतो मी तुम्हाला. हो का? हो, मला हो. बघायला लागेल आता. हो, म्हणजे जे टिपिकल मराठी शब्द असतील, जे ते घरामध्ये बोलत असतील, तर त्या शब्दांना त्यांचा आवाज काहीसा नेझल होणारच. कारण ते शब्द त्यांनी तसेच ऐकलेले आहेत तुमच्याकडनं. आता गोव्याचा माणूस हेल काढून का बोलतो? कारण ते घरं मोठमोठाली आहेत, गोव्यामध्ये निसर्ग संपदा जास्त आहे. मी जर ओटीवरती बसलो असेल आणि माझघरातल्या माणसाला मला सांगायचं असेल चहा टाक, तर चहा टाक एवढं सांगून नाही चालणार. चहा टाक गो एवढा लांबावाच लागेल, तो तरच तो ऐकला आवाज तिथे ध्वनीचा प्रवास व्हायला हवा की नाही? प्रवास व्हायला हवा. त्यामुळे तो होतो. आता राजस्थान किंवा मारवाड ह्या भागामधले लोक असतात, ते जरा हाय पिचमध्ये बोलतात. तुम्ही जर त्यांचं साधं बोलणं जरी ऐकलं तरी तुम्हाला असं वाटेल की हे भांडण करतायत. नाही, कारण रेगिस्तान आहे ना आजूबाजूला. म्हणून बघा की सौदीमधल्या लोकांचे आवाज, मुद्दामून सौदी बातम्या वगैरे आपल्याला आता पाहायला मिळतात. अवश्य पहा. तुम्हाला असं वाटेल की हे रागावलेले आहेत. ते रागावलेले नाही आहेत. तिथे आवाज तसा आहे कारण तिकडचा भौगोलिक प्रदेश तसा आहे. भौगोलिकता ही आवाजावरती परिणाम करते. हां. हो. जसं बंगाली लोकांचे आवाज हे वेगळे गोलाईयुक्त असतात की नाही, त्याला एक गोलाई असते एक प्रकारची. गोडपणा. गोड नाही, गोल आवाजाला कसं सांगू आता तुम्हाला, कारण काही गोष्टी असतात त्या शब्दांमध्ये सांगता येत नाहीत. तेव्हा की बोलशो माछ भात खाबो, आता हे ऑचा उच्चार आहे ना, त्याला गोलाई म्हणतात. तर ही गोलाई त्यांच्या बोलण्यामध्ये आढळून येते की नाही. हे निसर्गाचं जो परिणाम होतो. युरोपमधली माणसं पुटपुटल्यासारखी बोलतात. म्हणजे ते काय बोलतात ते त्यांच्या बाजूला बसलं तरच कळेल. ते ओरडून कधीच बोलत नाहीत. तुम्ही जर इंग्लंडच्या किंवा UK, USAच्या वगैरे जाहिराती पाहिल्यात, तर आपल्याला हा अभ्यास सहज करता येतो की ते लोक ओरडून बोलत नाहीत. त्यांचं म्युझिक ओरडून असतं. पण आपल्या म्युझिकमध्ये ओरडणं नाही. आपल्या म्युझिकमध्ये लय जास्त आहे, ताल जास्त आहे. त्यांच्या ह्याच्यामध्ये ओरडणं जास्त आहे. पण ते ओरडणं म्हणजे वेगळं वाटतं म्हणून ते गाण्यामध्ये ओरडतात. एरवी बोलत असताना ते ओरडत नाहीत. आपण सॉफ्टली बोलतो. सॉफ्ट बोलतात ते. मग आपलं जसं वय वाढत जातं म्हणजे जर आपण हे काही संस्कार झाले नाही आणि नॅचरली जसं आपलं वय वाढतं तसं आपल्या आवाजात बदल होत जातो का? हार्मोनल चेंजेसमुळे आवाजामध्ये बदल होतो बेसिकली. म्हणजे हे आवाज फुटतो मुलांचा म्हणजे पुरुषांच्या बाबतीमध्ये हां. तो सुरुवातीला प्युबर्टी पिरियडमध्ये 16-17 वर्षापर्यंत आवाज घोगरा असतो आणि मग नंतर तो होत जातो, तो पक्का होत जातो आणि तो कायम राहतो शेवटपर्यंत. स्त्रियांच्या बाबतीत तो साधारणपणे 45-50च्या नंतर आवाजामध्ये फरक पडायला लागतो. आवाजाची पट्टी खाली उतरते. म्हणजे एखादी गायिका असेल आणि तिने तरुणपणामध्ये गायलेलं गाणं असेल, ते तिला त्या वयामध्ये तिचंच गाणं गाता येणार नाही किंवा गाताना त्रास होईल. कारण पट्टी उतरलेली असते त्यावेळेला. पण या आता लता मंगेशकर म्हणा किंवा आशा भोसले कुठल्याही वयात त्यांचा चिरतरुणच असतो आता आवाज. याला कारण म्हणजे आपण एवढंच म्हणू शकतो की हे सरस्वतीचा वरदहस्त आहे. हा दैवी देणगी आहे दैवी त्यांना ही. देणगी आहे. हा एवढंच म्हणू शकतो आपण. कारण नियम हा अपवादाने सिद्ध होतो असं म्हणतात. त्यामुळे हा अपवाद आहे, हम्म. हा नियम नाही आहे. आता आपण हे आवाजाबद्दल बोललो पण मला असं वाटतं तुम्ही निरनिराळ्या आर्ट फॉर्ममध्ये म्हणजे तुम्ही नाटक, सिनेमा, कथाकथन हे खूप काही केलेलं आहे. तर तो तुमचा एक जर्नी कसा सुरू झाला आणि त्याच्यात तुमचे मेंटॉर कोण होते की ज्यांनी तुम्हाला हे आवाजाचं शिकवलं सगळं? आवाजाचं प्रशिक्षण मी डॉक्टर अशोक रानडे यांच्याकडे घेतलं आणि त्यांनीच मला सगळं शिकवलं. म्हणजे त्यांच्यामुळे मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, कळल्या आणि त्या वापरून पाहता आल्या. कारण माझी इच्छा तशी होती की आपण जे शिकलेलो आहे ते आता वापरून बघूया म्हणून. पण मुळामध्ये माझं करिअर ॲज सच असं जेव्हा सुरू झालं त्यावेळेला मी खरं म्हणजे ग्रॅज्युएशन संपवून त्यावेळेला कम्प्युटर्स नव्याने भारतामध्ये आले होते. त्यामुळे माझं पोस्ट ग्रॅज्युएशन आपण कम्प्युटर्समध्ये करूया. आधी लॉ करायचं ठरलं होतं, पण तोपर्यंत कम्प्युटर्स आले म्हणून कम्प्युटरमध्ये शिरलो. पण माझा ओढा मात्र इथे होता, कलेच्या प्रांताकडे जास्त होता. आणि योगायोगाने श्रीकांत मोघे अभिनेते त्यांच्याशी ओळख झाली आणि त्यांच्यावर त्यांनी म्हणजे तोही एक मोठा किस्सा आहे खरं सांगायचं तर. की कॉलेजमध्ये होतो
आणि मराठी वाङ्मय मंडळाचा सेक्रेटरी होतो मी. तर आम्ही श्रीकांतदादांना कॉलेजमध्ये गेस्ट म्हणून बोलवलं होतं एका कार्यक्रमासाठी. तर झालं असं की त्यावेळेला स्वामी सिरियल चालू झाली होती आणि ती बंद पडली होती. हां, कारण त्यांचे स्पॉन्सर्स त्यांना आयत्या वेळेला त्यांनी हात वर केले म्हणून ती 13 भाग झाल्यानंतर बंद पडली. तेव्हा दूरदर्शनवरती चालायची स्वामी. तर झालं असं की ते आले, त्यांनी भाषण वगैरे केलं, छान छान मनोरंजन केलं आणि म्हणाले, आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. तर मी हात वर केला. मला म्हणाले, हां, काय विचारायचं आहे तुला प्रश्न? म्हटलं, आता स्वामीजी मालिका चालू आहे, माधवराव पेशवे आणि रमाबाई पेशवे यांच्या जीवनावर आधारित. त्याविषयी मला तुम्हाला प्रश्न विचारायचा. म्हणजे विचार ना काय. तर झालं काय होतं त्यावेळेला राजस्थानमध्ये रूपकुंवर नावाची एक बाई, तिला बळजबरीने सती जायला लावलं होतं आणि ती केस खूप गाजली होती, म्हणजे गाजतच होती की तिला ढकलून त्या चितेवरती तिला जाळलं होतं आणि ती मोठी केस झाली होती. तर मी म्हटलं, माझ्या मनामध्ये हा प्रश्न आहे की रमाबाई तर सती गेलेल्या आहेत. कागदोपत्रे आपल्याला इतिहास तेच सांगतो की रमाबाई सती गेलेल्या आहेत आणि आता सतीचं प्रकरण बाहेर एवढं वाढलेलं आहे, आपण वर्तमानपत्रात पाहतोय. आणि सतीचं उदात्तीकरण होता कामा नये असं सरकार म्हणतं. मग या सती गेलेल्या तुम्ही कशा दाखवणार आहात? तर त्याच्यावरती ते म्हणाले, छान, चांगला प्रश्न आहे, बघूया, विचार करूया. आणि मग कार्यक्रम झाल्यावर त्यांनी मला बोलवलं. मला म्हणाले, तुला इतिहासाचं वाचन करायला फार आवडतं असं दिसतंय. म्हटलं, नाही, माझं आवड आहे, खरं सांगाल तर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. तर हा मुद्दा तुझा चांगला आहे, म्हणजे मला आवडला. ह्याच्यावरती आम्ही विचार करतोय की आता हे दाखवायचं कसं आहे. घडलेली घटना तर सत्य आहे, पण ती दाखवता येणार नाही. मग शेवटी त्याने असं दाखवलं की माधवराव पेशवे अगदी मरणासन्न झालेले आहेत आणि रमाबाई त्यांच्या छातीवरती डोकं ठेवतात आणि लांब आकाशामध्ये 2 पक्षी असे उडत उडत निघून जातात. असं सिम्बॉलिक प्रेझेंटेशन, प्रतिकात्मक. तर असं प्रतिकात्मक त्यांनी दाखवलं. त्यांनी ते सती टाळलं. मग त्यावरती माझी त्यांनी निवड केली होती, ती नारायणराव पेशव्यांच्या भूमिकेसाठी केली होती अरे वा, त्या तुम्ही मालिकेमध्ये. ऍक्टिंग पण केलेलं आहे? हां, मी संस्कृत नाटकांमध्ये कामं करायचो. हो, हां, ब्राह्मण सभेच्या गिरगावातल्या संस्कृत नाटकांमध्ये कामं तुम्ही करायचो. अस्खलित बोलायचात संस्कृत. मला कळायचं नाही फारसं, कारण म्हणजे शाळेमध्ये होतं संस्कृत, पण माझ्याकडनं पाठ करून घेणारे लोक जबरदस्त होते. म्हणजे ब्राह्मण सभेमध्ये एक दाजी भाटोडेकर, त्याच्यानंतर पी जोशी नावाचे गृहस्थ होते. ते स्वतः नाटकात काम करायचे नाहीत, पण ते पाठांतर वगैरे अगदी चोख करून घ्यायचे. म्हणजे त्यांना अख्खं नाटक पाठ झालंच पाहिजे असं सगळं असायचं त्यांचं. आणि 9 वाजता ते मला अपॉइंटमेंट द्यायचे. 9 वाजता त्यांच्या घराच्या खाली, म्हणजे ते राहायचे गिरगाव बॅक रोडला फडके गणपती मंदिर आहे, तर तिथे ते आतमध्ये राहायचे. तर त्या मंदिराच्या पायऱ्यांवरती आम्ही बसायचो आणि मग हां, चल, म्हणायला सुरुवात कर, असं म्हणून मग ते पाठांतर घ्यायचे माझं. किंवा रवी बापट म्हणून होते एक, ते नलुताई फणसे म्हणून होत्या, रेखा सबनीस म्हणून होत्या. हे सगळे त्या संस्कृत नाटकांमध्ये तालेवार लोक होते. प्रभाकर भातखंडे होते. तर ही सगळी तालेवार मंडळी होती आणि मी सर्वात लहान होतो त्यांच्यामध्ये. त्यामुळे माझे लाड पण खूप व्हायचे की बाबा हा संस्कृत नाटकात काम करायला आला आहे, बाकी कोणी येतच नाही, कारण पाठांतर चिकार, प्रयोग कमी, त्यामुळे कोणी यायचंच नाही नाटकामध्ये काम करायला. पण मी म्हटलं, मला आवडतंय तर करा. मग पाठांतर करायचो, नाटकात काम करायला लागलो. त्यामुळे रंगभूमीवरती वावरायचं कसं हे पहिल्यांदा दाजी भाटवडेकरांनी मला शिकवलं. म्हणजे चालायचं कसं, रंगभूमीवरती जेव्हा चालतो आपण त्यावेळेला बोटांवरती चालायचं असतं, पूर्ण पाय टेकायचा नसतो. तर तुमच्या चालण्यामध्ये ग्रेस येते ती, किंवा अलर्टनेस येतो. तर हे मला त्यांनी करून दाखवलं होतं प्रत्यक्षात, की चालायचं कसं रंगभूमीवरती. आणि श्रीकांतदादांच्यामुळे त्या वर्तुळामध्ये मी हळूहळू जायला लागलो. मग मालिका केली आणि मला आठवते माझी पहिली मालिका हिंदी मालिका होती. मशाल नावाची मालिका होती. ती अरुण गोविल वगैरे सगळी मंडळी त्याच्यामध्ये होती. तर त्या मालिकेमध्ये मी मराठी क्रांतिकारकाचा रोल केला आणि म्हणजे झालं, म्हणजे माझा आजूबाजूला मी राहतो तो भाग जरी गिरगावातला असला तरी गिरगाव आणि काळबादेवी याच्या जवळचा असल्याकारणाने आजूबाजूला सगळे नॉन महाराष्ट्रीयन, गुजराती किंवा मारवाडी, हिंदी भाषिक लोक होते. त्यामुळे माझं हिंदी बऱ्यापैकी चांगलं होतं. अगदीच भैया पाणी कम डालो वगैरे असं काहीतरी विचित्र घाणेरडं हिंदी नव्हतं. तर बरं हिंदी बोलायचो मी. त्या जीवावरती हिंदी मालिका करायला लागलो. मग मराठी मालिकांमध्ये सुरुवात झाली. स्वामीमध्ये सुद्धा मला तो रोल मिळाला नाही, याचं कारण माझी परीक्षा आली, त्याच्यामुळे मला तो करता आला नाही. मग दादा म्हणाले की हे बघ, परीक्षा महत्त्वाची आहे, तुझी डिग्री आहे ती होऊन जाऊन दे, कामं काही येत राहतील. मी त्याच्यात दाढी मिशा बदलून 3-4 रोल केलेत. अरे वा, म्हणजे तुम्ही छोटे खरंच, छोटे. म्हणजे मला असं वाटतं सगळ्या आर्ट फॉर्ममध्ये तुम्ही अक्रॉस
एक्सपर्टीज मिळवलेला आहे. तर आता एक्सपर्टीज असं म्हणता येणार, पण मला आवड आहे तुम्ही स्वभाव, म्हणजे मला म्हणजे आव्हान घ्यायला असं आवडतं आणि माझ्या यू वाट्यामध्ये एखादी एन्जॉयड गोष्ट दॅट. आली की मी घुसतो. आणि आपोआप संधी मिळत गेल्या, तुम्ही आणि संधीचं सोनं केलं. पहिल्या फटक्यात मी यशस्वी झालो असं देखील नाही. म्हणजे आज मी कथाकथन विद्यार्थ्यांना शिकवतो. पण मला आठवतंय की मी पहिल्यांदा कथाकथन स्पर्धेमध्ये जेव्हा भाग घेतला होता, ती होती आचार्य अत्र्यांच्या नावाने रुपारेल कॉलेजमध्ये होती. आणि रजनी वेलणकर त्याच्या परीक्षक होत्या नेमक्या. तर अट अशी होती की तुम्ही कथा स्वरचित असली तरी चालेल किंवा दुसऱ्याची असेल तर, पण 7 मिनिटामध्ये संपवायची कथा. आता 7 मिनिटात बसणारी कथाच मला मिळायला तयार नाही. मग म्हटलं कशाला पाहिजे लोकांच्या कथा, आपणच आपणच लिहून लिहूया. काढूया. म्हणून मी लिहून बिहून काढली आणि जरा फुशारकीमध्ये की आपणच लिहिली आहे, आपल्याला सांगायचे काय फरक पडतो एवढा, आपल्याला कशाला पाठांतर वगैरे हवं आहे. पहिली 2-3 मिनटं मी कथा फार सुंदर सांगली. 3-3.5 मिनटं मला आठवते जास्तीत जास्त. आणि 3.5 मिनिटांनंतर माझी गाडी जी घसरली ती एवढी बेकार घसरली की मी म्हणजे मूळ कथा मी काय लिहिली होती ती मला आठवत होती, पण मला ती सांगता येत नव्हती. आणि मी कसंबसं गुंडाळून खाली उतरलो आणि तेव्हा मला कळलं की कथा जर आपल्याला सांगायची असेल तर ती आपली स्वतःची असली तरी ती चोख पाठ असायलाच परत पाहिजे. परत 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 ती त्यामुळे आज मी सांगायला पाहिजे. विद्यार्थ्यांना पाठांतरावरती भर देतो. याचं कारण ते आहे की पाठ झालंच पाहिजे तुमचं, का नाही होत आहे. तर त्याचं कारण ते की मी कुठेतरी हरलेलो आहे आणि ते हरणं हे माझ्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात येऊ नये अशी माझी इच्छा असते आणि म्हणून मी सांगतो. त्यामुळे अनुभवातनं शिकत गेलो खरं सांगायचं. मस्त मजा येते. एक शेवटचं एक डायलॉग वेगवेगळ्या पद्धतीने म्हणा, कुठलाही तुम्ही शोलेतला म्हणा, कुठलाही मला ऐकायचं आहे की तुम्ही कसं नाही, ते. ती मिमिक्री तुम्हाला मी त्याच्यापेक्षा एक नाही, काम करा. मिमिक्री नाही मी नाही, म्हणत आहे. नाही, मी तुम्हाला एक सजेस्ट करीन असं आणि माझी की परीक्षा नको. की याचा भाग 2 तुम्ही मला मुद्दामून बोलवा. नाही, एकच म्हणजे आणि एक. आणि मी त्यावेळेला हां. तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी आवाजाने कशा सादर करायच्या असतात ते मी प्रात्यक्षिक सगळं करून दाखवेन. नाही म्हणजे नाही, मी तुम्हाला बोलवणार आहेच, पण एक त्याचं एक छोटंसं बरं, एक नाटकातला छोटासा संवाद, अगदी नाटकातला छोटासा संवाद 2 म्हणून. वाक्य. बरं, जर वृत्तनिवेदक असेल, संस्कृत मधला दाखवू का? नाही मराठीच, वृत्तनिवेदक असेल आणि अगदी असं काहीतरी वेगळं एकदम सॅड घडलं असेल तर इमोशन्स, वेगवेगळ्या इमोशन्सनी तोच संवाद कसा म्हणता येईल. एक 2 जस्ट एक मला पण खूप कुतूहल आहे ना बरं, आपण खेळ खेळूया का? माझ्याबरोबर. हो, बरं ठीक आहे. म्हणजे मी तुमच्याच आवाजातनं हां, चालेल. तुम्हाला तो काढायला लावतो. बरं. हां, मी बरं. काय तुमच्यासारखी एक्सपर्ट नाही, पण नाही, पण चालेल. येईल बघा ना. म्हणजे बरं. म्हणजे तुम्हाला आला की तो मला आला असं धरायला हरकत नाही. अच्छा, म्हणजे माझं प्रशिक्षण सुरू झालं. हो हो हो, बिलकुल. आणि अगदी फी न घेता बरं का. एक डायलॉग तुम्हाला देतो, जी बरं. जाहिरात होती पूर्वी ह्याची पानपसंतची. हं. अर्चना जोगळेकरनी केली होती. तुम्ही दिसताही तिच्यासारख्या म्हणून तुम्हाला अच्छा. तो मुद्दाम डायलॉग देतो. शादी और तुमसे कभी नहीं. हां, एवढा डायलॉग म्हणायचा. छोटासा आहे. बरं आहे. म्हणा म्हणा, शादी और पण तुमसे. काय कसा म्हणू? एवढा डायलॉग म्हणा, तुम्हाला जो योग्य वाटतो तसं म्हणा. शादी और तुमसे कभी नहीं. ओके. आता तुम्ही 10 वर्ष अमेरिकेमध्ये राहिलेला आहात आणि आज आत्ता एअरपोर्टवरती तुम्ही उतरलेला आहात आणि तुम्हाला आता हा डायलॉग म्हणायचा आहे, कसा म्हणाल? शादी और तुमसे कभी नहीं. बदललात ना आवाज? बदलला की नाही आवाज? ओके. तुम्ही रेल्वेमधनं प्रवास करता आहात आणि रेल्वेमध्ये जे पिना वगैरे विकायला येणारे जे असतात तर इथे माझीच परीक्षा चालू आहे. डायग्नोसिस. हां. नाही, डायग्नोसिस नाही आहे, मी आवाज बदलायचा कसं हां. ते शिकवतोय. त्या कारणानुसार तुम्ही म्हणालात ना की वेगवेगळ्या एकच गोष्ट पण पण मी फक्त वेगवेगळ्या इमोशन बदलते. मला ते पिच, व्हॉल्यूम हे काही मला ते समजत बदलताय नाहीये. तुम्ही. अच्छा, हो हो, नकळत. नकळत होतंय बरं. ते. आता काय पिना विकणारी ती काय? ती बाई आहेत हं. आणि तुम्हाला हा डायलॉग म्हणायचा आहे. ती मी आहे. हं. शादी और तुमसे कभी नहीं. पिना विकणारी बाई. पिना ही पिना फारच सुशिक्षित वाटते. शादी और शादी और तुमसे कभी नहीं. हां. शादी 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 और तुमसे कभी नहीं. शादी और तुमसे कभी नहीं. म्हणजे रिपीट करेल शब्दांचं, अच्छा, अच्छा. रिपिटेशन ऑफ द वर्ड्स ज्याला म्हणतात तो करेल. ओके. आता आपल्या बिल्डिंग खाली येणारा भंगारवाला कधीतरी रविवारी आपल्याला खालून हाक मारतो किंवा भाजीवाला असेल तो हां, हाक मारतो, हां. हो की नाही? त्या स्टाईलने तुम्हाला शादी और तुमसे कभी नहीं म्हणायचं आहे. अच्छा, जो खालून ते आपले कलईवाले हे वाले तसं. कोणी भाजीवाला असेल, शादी और तुमसे शादी कभी कभी नहीं.
आता काय सगळंच बदललंय तुम्ही. पिच बदलला, टोन बदलला, सगळंच बदललं हो की. का? हां, म्हणजे काय? हेच तर प्रशिक्षण आहे, दुसरं काय आणखीन. झालं खटाखट. त्याच्यामुळे आवाजाचं प्रशिक्षण हे सगळं विनोदी प्रशिक्षण आहे. म्हणजे अच्छा. मला तरी असं वाटतं. म्हणजे मला आठवतं मी ज्यावेळेला करायचो त्या आमच्या बाजूच्या बाई एक आजी, त्या आमच्या घरी पेपर मागायला यायच्या आणि मी आरशासमोर ते सगळे वेडेवाकडे चेहरे करून ॲ वगैरे सगळं करून ते आवाजाचे व्यायाम करत असायचो. तर त्या पेपर तर घ्यायच्या, पण ते घेऊन घरी जायचं ना. तर ते न करता तिथेच उघडून आमच्या घरातच उघडून वाचायला पेपर सुरुवात वाचत. करायच्या. लक्ष त्यांचं माझ्याकडे असायचं आणि मग दुनियेभर फिरून सांगायच्या, वेलणकरांचा दीपक फक्त वयाने वाढलेला आहे. बाकी अचरट चाळे करत असतो आरशासमोर. तेव्हा तेव्हा ही तयारी आधी मनाची ठेवायची, की आपल्याला लोक हसणार आहेत. आजूबाजूचे लोक आपल्याला म्हणणार आहेत, "काय वेडेपणा चाललाय? हे काय आत्ता शिकायचं वय आहे का?" वगैरे. इथपासून सुरुवात होते आपली. आणि तुम्ही मला हे सगळं ऑन कॅमेरा करायला लावलं. हो. भंगारवाला, अहो, सुईदोरावाली पण विचार करा आणि ना, शेवटचं तुम्ही मोठ्याने कधी ओरडला होतात? आठवावंच लागेल की नाही? हो. शेवटचं तुम्ही मोठ्याने कधी हसला होतात? शेवटचं तुम्ही अख्खं सफरचंद असं दाताने कसं खाल्लं होतं? कधी खाल्लं होतं? नाही, आपण ह्या आपल्यातले गुण आपण हळूहळू कमी करत चाललेलो आहोत. आपल्याला येत नाही. आवाजाचं प्रोजेक्शन कमी होण्याचं कारणच ते आहे, की एकतर दाट लोकवस्ती आणि आपण नको त्या गोष्टीमध्ये एवढ्या अडकलेलो आहेत. फॉर एक्झाम्पल, की एटिकेट्स आणि मॅनर्स मॅनर्स. यामध्ये आपण जबडा उघडायचाच बंद करून टाकलेला आहे. आपलं फुल एक्सप्रेशनच राहून सगळं झालंय. असंच चाललेलं आहे. म्हणजे असंच हो, अगदी बोलायचं बरोबर आणि आहे. असंच. त्याच्यामुळे तुमच्यासारखंच मी आता केलं. त्यामुळे आवाजाचं प्रोजेक्शन कसं होणार? तुम्ही मला सांगा. हा कोणासारखा आवाज काढला नाही, तुम्ही? कोणासारखा काढला नाही. असंच तुम्ही बऱ्याचशा बायका सांगायला असं मला. हे खूप नाटकी वाटतं नाही का? नाटकी नाही, पण हे असं काढलं जातं कारण का होत नाहीये. हं. खाण्यापिण्याच्या आपल्या सवयी आपण ते बदललेल्या आहेत. असं कडक काही खातच मंचिंग नाही. एक्सपिरियन्स ज्याला हां. म्हणतात, की लहान मुलांना पूर्वी गूळ खोबरं दिलं जायचं किंवा चिक्की दिली जायची. चावण्याची क्रिया होती. आपल्या जेवणात भाकरी होती, नाही का? आता मऊ सगळं खाल्लं आता जातं. सगळं ब्रेड वगैरे आलंय हो. त्याच्यामुळे हा सगळा परिणाम आहे ना, हा घालवून टाकायचा म्हणजे आम्हाला फार मेहनत घ्यावी लागते विद्यार्थ्यांवर, की नेमकं कसं बोलतं हे बघून. म्हणून माझ्या मास्तरांनी म्हणजे गुरुजींनी मला 2-3 प्रकार मुद्दामून करायला लावले होते. एक म्हणजे ललकारी. हं. ललकारी म्हणजे राजा ज्यावेळेला दरबारात येत असतो त्यावेळेला जी दिली जाते ती ललकारी. ती मोठीच असायला पाहिजे आणि त्यासाठी त्याने मला सांगितलं होतं, "तू जर कोल्हापूरला गेलास, तर कोल्हापूरचा राजवाडा तिथं दरबार बघून ये. म्हणजे तो किती उंचीचा आणि किती रुंदीचा असतो ते तुला कळेल आणि तिथपर्यंत त्या पोहोचलं रुंदीमध्ये पाहिजे. आणि उंचीमध्ये माणसं बसलेली आहेत. त्यांना तुला सांगायचं आहे, की आता राजेसाहेब येत आहेत, तेव्हा बा अदब बा मुलाहिजा होशियार म्हणून." एवढा तेव्हा मोठी केवढा आवाज संवादाची. लावाल तुम्ही. त्यानंतर हं. दवंडी. पूर्वीच्या काळी होती दवंडी. राज्यामध्ये दवंडी पिटली जायची. हां, नाही आता गावागावामध्ये सुद्धा म्हणजे आहे का? पल्स पोलिओचे काहीतरी डोस येत्या रविवारी ते पण देणार ह्याच्यावर आहे ते. मायक्रोफोनवर ती बोलतात. त्याला दवंडी म्हणतात. ललकारी दवंडी, पुकारे म्हणजे आत्ता मगाशी जे तुम्ही केलंत ते, की भाजीवाल्याचा आवाज, मच्छीवाल्याचा आवाज, भंगारवाल्याचा आवाज याला पुकारे म्हणतात. तर आता ह्या गोष्टी आपल्या आयुष्यातनं बाद झाल्या. बाद त्या त्यांना झाल्यात. पोटासाठी कराव्या लागतात म्हणूनच ते करतायत. पण आपल्याला सांगितलं तरी येणार नाही आणि त्याचं मग रूपांतर कुठे होतं ते तुम्हाला सांगतो, की एखाद्याला समजा राजकीय क्षेत्रामध्ये काम करायचं असेल आणि त्याला जर भाषण करताना आवाजाचं प्रोजेक्शन वाढवता आलं नाही, तर तो विनोदी भाग होऊन जातो. त्याचं भाषण ऐकावं असं वाटत नाही माणसाला. तो विनोदी वाटतो आवाजाने. याचं कारण ती सवय नाही आहे. तर ती सवय करून घ्यावी लागते. सवय करून घ्या. चला, खूप मजा आली आज आपल्याशी गप्पा मारताना आणि बोलता बोलता तुम्ही मला दाखवून पण दिलत, की ते आहे उपजत कला आहे, तंत्र आहे, डेव्हलप करू शकतो. तर तुम्ही इथे आलात आणि खूप छान छान नवीन मला पण शिकायला मिळालं आणि त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आहेत. थँक यू. आणि नक्की पुढच्या वेळेला आपण नवीन काहीतरी प्रयोग करू. जरूर. जे तुम्ही म्हणालात थोडंसं एक आपल्या दर्शकांना प्रशिक्षण किंवा कसे व्यायाम करावे असं एक थोडंसं आपण करूया नक्की. व्यायामापेक्षा आपण आवाज वेगवेगळ्या कारणांसाठी वापरावा कसा कसा वापरावा? याची एक काय म्हणूया आपण तालीमच घेऊन टाकूया नक्की, नक्की, नक्की. आपल्या प्रेक्षकांसाठी. नक्की, नक्की, नक्की. आणि तो प्रयोग अर्थातच मी तुमच्यावर करणार. त्यामुळे माझ्यावर करणार म्हणजे मला आता एकदम म्हणजे पण म्हणजे फुकट नाही निवेदनं का? फुकट, फुकट असेल ना हे फुकट असेल, माझ्यासाठी फुकट शिक्षण. असेल, फुकट असेल. ते महत्वाचं आहे. ते महत्त्वाचं आहे. तर थँक्यू सो मच. खूप खूप आभार तुमचे. इथे आलात आणि मजा आली मला सुद्धा.
छान. तर दर्शक हो, आजचा एपिसोड इंटरेस्टिंग झाला. माझ्यावर थोडे प्रयोग झाले. माझा आवाज कसा आहे वगैरे वगैरे थोडंसं मी शिकले सुद्धा. मला खात्री आहे तुम्हाला पण खूप मजा आली असेल आणि त्यांचं जे अफाट एक ज्ञान आहे, अभ्यास आहे, एक्सपर्टीज आहे, याचासुद्धा तुम्हाला फायदा होईल. जर तुम्हाला त्यांच्याकडनं शिकायचं असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहू शकता. म्हणजे मग आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शेअर करू. हा एपिसोड आवडला असेल म्हणजे आवडला असेलच तरी सगळ्यांबरोबर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा सर्व काहीमध्ये.